ओम नमः श्रीमद्परमहंसास्वादिकचरणकमलचिन्मकरन्दाय भक्तजनमानसनिवासाय श्रीरामचन्द्राय नमो नमः श्रीपुराणपुरुषोत्तमाय हरिहर हिरण्यगर्भेभ्यो नमो व्यासवाल्मीकिशुकपराशरेभ्यो नमो नमः श्रियै नमः सरस्वत्यै नमो गणपतये गुरुभ्यः जन्माद्यस्य यतोन्मयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् येने ब्रह्ममृदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयः तेजो वारिमृदाय यथा विनिमयो यत्र त्रिसर्गोन्मृषा धाम्नां स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि श्रीदुर्गां कुलदेवतां भगवती हर्यां जगन्मातरं श्रीनारायण इष्टदैवतमिदं भक्त्या प्रणम्य ब्रुवे नानादुःखदपापदापशमनीं सर्वार्थदां सत्कथां पौराणीं तदनुग्रहे चितमदां वालोचयावद्विदम् यं ब्रह्मवेदान्तविदो वदन्ते परं प्रधानं पुरुषं तथान्ये विश्वोद्गते कारणमीश्वरं वा तस्मै नमो विघ्नविनाशनाय पाशाङ्कुशधरा देवी वीणापुस्तकधारिणी मम वक्त्रे वसन्नित्यं दुग्धकुन्देन्दुनिर्मला अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यास ततो जयमुदीरयेत् विश्वसर्गविसर्गादिनवलक्षणलक्षितां श्रीकृष्णाख्यं परं धाम जगद्धाम नमामि तत् श्रूयतां देवदेवेशो नारायण जगत्पते त्वदीयेनावधानेन कथयिष्ये शुभाकथा हरि जय जय राम राजा राम हरि जय जय राम कृष्ण हरि राजा राम हरि जय जय राम कृष्ण हरि राजा राम हरि जय जय राम हरि जय जय राम कृष्ण हरि राजा राम हरि जय जय राम कृष्ण हरि राजा राम हरि जय जय राम कृष्ण हरि गोपाल गोपाल नरद गोवर्धन धर गोपाल गोवर्धन धर गोपाल
गोकुल संकटहार राजा राम गोकुल संकटहार राजा राम हरि जय जय राम कृष्ण हरि राजा राम हरि जय जय राम कृष्ण हरि राजा राम हरि जय जय राम कृष्ण हरि शरणा शरणा शरणागत दीना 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 शरणागत दीना चरणी ने करुणा दृष्टि निहार हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि राजा राम हरि जय जय राम कृष्ण हरि रामदास माऊली दया करी रामदास माऊली रामदास माऊली दया करी रामदास माऊली रामदास माऊली दया करे रामदास रामदास माऊली दया करे रामदास माऊली वत्सालागी धेनु जयीसी वत्सालागी धेनु जयीसी वत्सालागी धेनु जयीसी उगलितये बाहुली उगलितये बाहुली उगलितये बाहुली गमाई माझी रामदास माऊली उगलितये बाहुली गमाई माझी रामदास माऊली रामदास माऊली गमाई माझी रामदास माऊली रामदास माऊली गमाई माझी रामदास माऊली रामदास माऊली दया करे रामदास
माऊली रामदास माऊली दया करे रामदास माऊली बाळ तुझा मी परी मिळवितो बाळ तुझा मी परी मिळवितो करी करुणा सावली करी करुणा सावली करी करुणा सावली गमाई माझी रामदास माऊली करी करुणा सावली गमाई माझी रामदास माऊली रामदास माऊली गमाई माझी रामदास माऊली रामदास माऊली गमाई माझी रामदास माऊली रामदास माऊली दया करी रामदास सद्गुरुनाथा तुझ्या कृपेचा सद्गुरुनाथा तुझ्या कृपेचा सतत वाहू दे झरा सतत वाहू दे झरा अनुसूयेच्या सुता नाथा तुझाच रे आसरा नाथा अनुसूयेच्या सुता नाथा तुझाच रे आसरा नाथा सद्गुरुनाथा तुझ्या कृपेचा सद्गुरुनाथा तुझ्या कृपेचा सद्गुरुनाथा तुझ्या कृपेचा सद्गुरुनाथा तुझ्या कृपेचा सतत वाहू दे धरा सतत वाहू दे धरा विप्रवेश धरून गुरु तुम्ही अद्री गृही आला नाथा विप्रवेश धरून गुरु तुम्ही अद्री गृही आला नाथा पतिव्रतेच्या पुण्याईने पतिव्रतेच्या पुण्याईने बाळतीचे गाहला नाथा भक्तांसाठी जन्मनीय फुला भक्तांसाठी जन्मनीय फुला भक्तांसाठी जन्मनीय फुला भक्ताला उद्धरा नाथा सद्गुरुनाथा तुझ्या कृपेचा सद्गुरुनाथा तुझ्या कृपेचा सद्गुरुनाथा तुझ्या कृपेचा सतत वाहू दे घरा सतत वाहू दे घरा कल्पुनी तुमचे रूप वर्णिले साक्ष बटाया जनानाथा कल्पुनी तुमचे रूप वर्णिले साक्ष बटाया जनानाथा दर्शन द्यावे विनवी अनंता दर्शन द्यावे विनवी अनंता
दर्शन द्यावे विनवी अनंता दर्शन द्यावे विनवी अनंता जोडून आपुले करा नाथा अंत नका हो मुळीच पाहू अंत नका हो मुळीच पाहू अंत नका हो मुळीच पाहू अंत नका या हो या सत्वरा नाथा सद्गुरुनाथा तुझा कृपेचा सद्गुरुनाथा तुझा कृपेचा सद्गुरुनाथा तुझा कृपेचा सद्गुरुनाथा तुझा कृपेचा सतत वाहू दे धरा सतत वाहू दे धरा सतत वाहू दे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 कुंडली गवरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय राजाधिराज रामचंद्र महाराज की जय वज्रदेही हनुमान की जय भगवती जगदम्बा यक्षिणी माता की जय आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय गो माता की जय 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 रघुवीर समर्थ मंगल मूर्ति भक्त ऐसे जाना रे देही उदास भक्त ऐसे जाना रे उदास भक्त ऐसे जाना रे देही उदास गेले आशा पा
निवारो गेले आशा पाश निवारो भक्त ऐसे जाना जय देही दास भक्त ऐसे जाना जय देही दास भक्त ऐसे जाना जय देही गेले आशा पाश निवारो गेले आशा पाश निवारो भक्त ऐसे जाना दे देही उदास भक्त ऐसे जाना दे देही निर्वाणी गोविंद असे मागे पुढे निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडोन दे काहीच साकडे पडोन भक्त ऐसे जाना दे देही उदास भक्त ऐसे जाना दे देही उदास भक्त ऐसे जाना दे देही तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साध्य तुका म्हणे सत्य सत्य कर्मा व्हावे साह्य तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य असत्यासी भय नरका जाणे असत्यासी भय नरका जाणे भक्त ऐसे जाना दे देही दास भक्त ऐसे जाना दे देही दास गेले आशा पाश निवारो गेले आशा पाश निवारो भक्त ऐसे जाना दे देही उदास भक्त ऐसे जाना दे देही उदास भक्त ऐसे जाना भक्त ऐसे जाना भक्त ऐसे जाना दे देही उदास
खेलत नंद कुमार कन्हैया खेलत नंद कुमार कन्हैया खेलत नंद मोसे करत बर जोरी कन्हैया मोसे करत बर जोरी कन्हैया खेलत नंद कुमार कन्हैया खेलत यशोदा माता पालना झुलावे यशोदा माता पालना झुलावे हाथ में लेकर डोरी कन्हैया हाथ में लेकर डोरी कन्हैया खेलत नंद कुमार कन्हैया खेलत नंद कुमार कन्हैया खेलत नंद खेलत नंद खेलत नंद कुमार। ओम नमः प्रणवार्थाय शुद्धज्ञानेकमूर्तये निर्मलाय प्रशान्ताय दक्षिणामूर्तये नमः। निधये सर्वविद्यानां विषजे भवरोगिणां गुरवे सर्वलोकानां दक्षिणामूर्तये नमः। काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव। भगवान दत्त महाराजांना वंदन करून ज्यांच्यामुळं कीर्तन क्षेत्रामध्ये पाय ठेवला त्या माझ्या गुरुजींना वंदन करून आजचे आमचे दोन्ही उत्तम साथीदार दोघांनाही वंदन करून आणि आपण सगळे अधिकारी श्रोते ज्यांच्यामुळं धर्म सज्जनता माणुसकी आजही या जगामध्ये टिकून आहे असा आपणा सर्वांच्या हृदयामध्ये वास करणाऱ्या त्या परमात्म्याला वंदन करून प्रतिपाद्य विषयाचा विचार थोडासा करूया। गंमत अशी आहे, बाकीच्या धर्मामध्ये लोकांना सांगावंच लागत नाही, जे त्यांच्या धर्माचे नियम आहेत काटेकोरपणे पाळले जातात। हजारोंच्या संख्येनं त्या चर्चमध्ये मशिदीमध्ये समाज जमतो, पण रस्त्यावरून जर गेला तर एवढी शांतता असते, टाचणी पडली तरी आवाज ऐकू येईल। पण काय आमच्या हिंदू धर्माचं दुर्दैवच असं आहे, आम्ही देव धर्म देश समाज यांच्या बाबतीमध्ये किती जागरूक आहोत हा प्रश्न स्वतःनच स्वतःला विचारा। उत्सवाच्या निमित्तानं समाज एकत्र आल्यानंतर त्यायोगे त्या भगवंतांची उपासना सामूहिकरित्या व्हावी, उद्देश त्याच्यामध्ये हा आहे ना। मग मंदिरामध्ये आपण एकत्र आल्यानंतर नको त्या गोष्टी करण्यापेक्षा त्या भगवंतांचं नामस्मरण केलं, स्वतःच्याच आयुष्याचं हित आहे का नाही, हे परत परत प्रत्येक कीर्तनामधून सांगावं लागतं। हे दुर्दैव आहे आमच्या धर्मात। आम्ही आमचा धर्म फक्त एवढाच मर्यादित ठेवला, दरवाजावरती पाटी लावतो, गर्व से कहो हम हिंदू है। पण त्या हिंदू धर्मानं सर्वसमावेशक भूमिका घेतलेली असताना सुद्धा
जेणेकरून मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी भगवंतांच्या सान्निध्यामध्ये आल्यानंतर प्रपंचातल्याच गोष्टी करायच्या असतील तर त्याच्याकरता पटांगण रिकामी आहेत ना, त्याच्याकरता मंदिरात येण्याची गरज नाहीये. पण हे आम्हाला कळत नाही आणि स्वतःला आम्ही 100% सुशिक्षित म्हणवतो. खरोखर सुशिक्षित आहोत का अतिशिक्षणाचा परिणाम आहे? आणि हे समाजाला कळावं त्याच्याकरता तुकाराम महाराजांचा अभंग. बरं का, हे मी बोललो हे फक्त अभंगाची प्रस्तावना करण्याकरता, मनाला लावून घेऊ नका. तुमच्याकरता अजिबातच नाही, कारण तुम्ही सगळे सुज्ञ आहात, सुशिक्षित आहात, माझ्यापेक्षा ज्ञानी आहात. त्यामुळे तुम्हाला मी काय सांगणार हो उभं राहून. पण त्या समाजाकरता तुकाराम महाराजांनी अभंग लिहून ठेवला. भक्त ऐसे जाणा जे देही उदास, गेले आशा पाश निवारून. भक्त कुणाला म्हणावं त्याचं वर्णन दुसऱ्या ओळीमध्ये सांगून ठेवलं. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडोनी, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे धन जन माता पिता. आणि शेवटच्या ओळीमध्ये तुकाराम महाराज भगवंतांना सांगतात, देवा तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, आणि असत्यासी भय नरका जाण. तुकाराम महाराजांनी सांगून ठेवलं शेवटच्या ओळीमध्ये. देवाला सांगतायत, भगवंता जी जी कर्म माझ्याकडून घडतील त्याच्यापैकी सत्य कर्मा व्हावे साह्य. जे खरं असेल सत्य असेल त्या कर्माकरता तू सहाय्य कर, आणि असत्यासी भय नरका जाणे. मग मी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काय केलं? सत्य कर्म केलं का असत्य कर्म केलं, खोटं कर्म केलं, कोणाला लुबाडलं, कोणाला नाडलं, विचार करायचा आहे ना. म्हणून आमच्या पूर्वजांनी, आमचे आजोबा सांगायचे आम्हाला, बाबा झोपताना ना काय कर, हातपाय स्वच्छ धु, गादीवर बस आणि श्रीकृष्ण अर्पणमस्तु असं म्हण आणि मग झोप. कदाचित आपल्यापैकी बऱ्याच जणांना ही माहिती असेल. हे का सांगितलं? रात्री झोपत असताना गीता वाचतो ना आपण, वाचतो म्हणायचं का? आमच्या धर्माचा पवित्र ग्रंथ आहे, धर्मग्रंथ भगवद्गीता, आणि तो हिंदूंनी वाचलाच पाहिजे. त्यामुळे तुम्ही वाचतच असणार, मी आणखीन काही बोलायचं. त्या गीतेमध्ये भगवंतांनी सांगितलं, जर माझा भक्त व्हायचा असेल, खरा भक्त, काय कर, बाकी काही करू नका. 24 तास मंदिरात येऊन नामस्मरण करण्याची गरज नाही. तुम्हाला आवडत नाही ना नामस्मरण करायला? थोतांड वाटतं, काही वेडे आहेत येऊन इथं टाळ कुटतात, वाटतं ना, मग येऊ नका. पण काय करा, एकच का, यद करोषी यदस्नासी यज्जुहोसी ददासी यत यत तपस्यसी कौंतेय तत्कुरुष्व मदर्पणम. भगवद्गीता वाचणाऱ्यांना हे नवीन नाही. भगवान गोपाल कृष्ण म्हणाले, माझा जर भक्त व्हायचा असेल ना तर काय कर, यत करोषी यदस्नासी यज्जुहोसी ददासी यद यत तपस्यसी कौंतेय तत्कुरुष्व मदर्पणम. जे जे कर्म तुझ्या हातून घडेल ना ते ते सगळं कर्म मला अर्पण कर, भगवान सांग. म्हणून आम्हाला सांगायचे बरं का, रात्री झोपताना श्रीकृष्णार्पणमस्तु का? अंथरुणावर बसायचं आहे, मांडी घालायची आहे, डोळे झाकायचे आहेत, मन एकाग्र करायचं. सकाळी उठल्यापासून आत्ताच्या क्षणापर्यंत मी काय काय केलं
या सगळ्या कर्मांचा आढावा घ्यायचा आणि ती सगळी कर्म श्रीकृष्णार्पणमस्तु असं म्हणायचंय आणि मग झोपायचंय. किती शांत झोप लागते बघा. प्रयोग करून बघायला हरकत. ज्यांना झोप लागत नसेल ना त्यांच्याकरता सगळ्या कर्मांचा आढावा घेऊन ती सगळी कर्म भगवंतांच्या चरणी अर्पण करायची. भगवान म्हणतात खरा भक्त आहे. घडतं का आपल्या हातून? आयुष्याची 50, 60, 70, 80 वर्ष झाली, पण हे जे सांगितलंय भगवद्गीता रोज वाचतो. यत् करोषि यदस्नासि यज्जुहोसि ददासि यत यत् तपस्यसि कौंतेय तत्कुरुष्व मदर्पणम. जमलेलं नाही आम्हाला. का जमलं नाही? कारण जी चांगली कर्म आम्ही करतो ना त्या कर्माचा अधिकारी मी आहे. प्रत्येक जण म्हणतो हे ना चांगलं केलं असं कोण म्हणतो? मी केलं. चांगलं केलं की मी केलंय. आणि वाईट कर्माचा अधिकारी श्रीकृष्ण. असं जमेल का? एकटा होता बरं का असा चांगला शिकलेला विद्वान. आणि चैत्र वैशाखाचे दिवस आणि पूर्वीचा काळ बरं का, आताच सांगत नाही. कारण आता आम्ही एवढे सुखी आहोत की आम्हाला या गोष्टी कराव्याच लागत. मायबाप सरकार आमच्यावर एवढं उदार झालंय की आमच्या मनात आलं वाटेल ती गोष्ट बाजारात जाऊन विकत आणतो. तेवढ्या वेळेपुरती प्रश्न मिटला. ते धान्य आणा, सुकवून ठेवा वगैरे गरजच लागत. पण पूर्वी असं ठेवावं लागायचं. तो याच्या बायकोनं काही धान्य आणलेलं वाळवून ठेवण्याकरता अंगणामध्ये वाळत घात. आणि या गृहस्थांची पूजा वगैरे आटपली आणि ह्यांच्या पत्नीनं सांगितलं महाराज म्हटलं बाहेर थोडंसं धान्य वाळत घातलंय, थोडा वेळ तिथं बसा, मी आतमध्ये जेवण वगैरे करते आणि नंतर मी बाहेर येते, मग तुम्ही आतमध्ये चला. याप्रमाणे बसला. हिनं आतमध्ये जेवण वगैरे सगळं तयार केलं. बाहेर आली. महाराज नैवेद्य वाढवून ठेवला, वैश्वदेव काढून ठेवलाय, तुमचं पान तिथं घेऊन ठेवलेलं आहे, जेवण सगळं तिथं तयार आहे, तुम्ही जा नैवेद्य दाखवा, वैश्वदेव करा आणि भोजन करून मग बाहेर या. तुम्ही आलात की मी भोजन करते, तोपर्यंत मी थांबते. म्हणजे राखण केली पाहिजे ना कुणी. तिन्ही प्रमाणे गृहस्थ आतमध्ये गेले. वैश्वदेव झाला, जेवण झालं, नैवेद्य झाला आणि बाहेर आले. म्हटलं मी जेवून आलोय बरं का, आता तू जेवून. मी बसतोय. आणि हे त्या खुर्चीत बसले. ही आतमध्ये गेली जेवणाकरता. आता दुपारचं जेवण झालेलं, खुर्चीवर बसला. परिणाम ते जे अन्न भोजन घेतलेलं होतं त्यांनी आपला प्रताप दाखवायला सुरुवात केली. डोळे आपोआप मिटू लागले. झापडी उडा. हा उठला, फेऱ्या घालतो. पुन्हा विचार केला फेऱ्यात कशाला घातल्या पाहिजे, बसलो तर काय झालं. आणि एक मोठा दांडा घेतला बाजूला. म्हटलं समजा कोण आलं तर इथूनच दांडका भिरकवायचा. दांडा घेऊन बस. पण ती झोप आवरे ना हो. आणि डोळे मिटले. काही क्षण डोळे मिटले. आणि एवढ्यात एक गाय अंगणामध्ये आली आणि ते वाळत घातलेलं धान्य खायला सुरुवात. काही क्षणानंतर याची झोप उघडली, डोळे उघडले. बघतोय एक गाय धान्य खाते. पारा चढला नव्हता. तळपायाची आग मस्तकात गेली. सकाळपासून राखण करतोय, डोळ्यात तेल घालून राखण करतोय आणि नेमकी वेळ साधली. राग आला आणि रागाच्या भरात माणूस काय करेल सांगता येतं? करून बघा. असा जर समजा कोण पुरुष रागावला ना तर बायकांनी सुई आणि दोरा आणून द्यायचा. दोरी म्हणजे सुईत दोरा घालून दाखव. नाही जमत. एवढं सोपं नाही आहे. यानं काय केलं, तो जो दांडा घेतला तो तिथूनच असा काही भिरकवला, नेमका गायीच्या वर्मी लागला. दुपारीची वेळ, गाय पडली, डोळे फिरवले, तोंडातून फेस आला आणि गाय गतप्राण झाली. आता काय करता? गोहत्येचं पातक आता याच्या डोक्यावर येऊन बसलं. स्वस्त बसू दे ना. अरे माझ्या हातून गायीची हत्या घडली, काय करा? संध्याकाळपर्यंत बेचैन झालाय, चलबिचल होते. संध्याकाळ झाली, हातपाय धुतले आणि देवाच्या समोर बसला. गीता वाचायला सुरुवात केली.
धर्मक्षेत्री कुरुक्षेत्री मम वेदायुत्सवा इथून सुरुवात झाली. एक एक श्लोक वाचतोय, नेमका या श्लोकावर येऊन थांबला. कुठल्या? आता म्हटलं ना मगाशी, यद करोषि यदस्नासि यज्जोषि ददासि यत तपस्यसि कौंतेय तत्कुरुष्व मदर्पणम. टाळ्या वाजवल्या आनंदान, नाचायला लागला. म्हटलं उत्तर सापडलं. अरे म्हटलं भगवंतानेच सांगितलंय, जे जे कर्म करशील ते मला अर्पण कर. उत्तरच मिळालं म्हणा. तुळशीपत्र घेतलं, पाणी घेतलं आणि तिथं संकल्प सोडला. माझ्या हातून जे गोहत्या घडली त्या गोहत्येचं पातक श्रीकृष्णार्पणमस्तु. ते गोहत्येचं पातक जे आलं ते द्वारकेत. भगवंतांनी विचारलं, म्हटलं कोण गोहत्येचं पातक? कुणी पाठवलं? अमक्या अमक्या. ठीक आहे ये. घेतलं आपल्या. काही दिवस गेले आणि याच गृहस्थान मनात विचार केला, आयुष्यभर भरपूर कमवलं, आता काहीतरी सत्कर्म करावं म्हणून 1000 ब्राह्मण भोजनाचा संकल्प केला. 1000 ब्राह्मणांना भोजन घालायचं. एका दिवशी शक्य नाही म्हणून 10 दिवसांचा कार्यक्रम. रोज 100 ब्राह्मण, प्रत्येकाला 5 दिले. आजचा उद्या नाही, उद्याचा परवा नाही, प्रत्येकाला लिहून दिलं. म्हटलं तुम्ही अमुक दिवशी, तुम्ही अमुक दिवशी, तुम्ही अमुक दिवशी. आणि मोठा हॉल घेतला भाड्यानं. आता सगळं सोपं झालं ना आम्हाला, काही टेन्शनच नाही. पैसा मिळाला की झाला बस, बाकी काही नको. पण हे योग्य आहे का? ज्या भगवंतांकरता आम्ही कर्म करणार आहे त्या कर्माचं कॉन्ट्रॅक्ट देणं. आता आम्ही सांगतो ना गुरुजींना, गुरुजी सत्यनारायण पूजा आहे बरं का, सगळं तुम्ही आणायचं, मी फक्त बसणार पूजा. एवढा सोपा आहे देव? आणि नुसता पैसा मोजला की विषय संपला. कॉन्ट्रॅक्ट देऊ नका कुठल्या गोष्टीत. जर मला त्या कर्माचं फळ 100% मिळायला हवं असेल तर त्याच्याकरता मला स्वतःला कष्ट झालेच पाहिजे. भक्त म्हणवायचं आहे ना देवाचं, एवढं सोपं नाही हो. देव म्हटलाय त्याला. पहिल्यांदा द्यावं लागतं तेव्हा तो देतो तुम्हाला. अध्यात्म एवढं सोपं नाहीये. नुसता पैसा फेकला, कुणी म्हणावं इथं येऊन भगवान दत्त महाराजांना मी म्हटलं अमुक कोटी रुपये देतो माझं काम कर, एवढं सोपं नाहीये. सांगण्याचं कारण, तो ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम सुरू झालाय. 2-3 दिवस गेले आणि भगवंताने विचार केला, अरे त्या गोहत्येचं पातक यानं माझ्याकडे पाठवलं, थोडीशी परीक्षा घेऊया. म्हणून भगवान गोपाल कृष्ण निघाले. एकदम गरीबाचा वेश घ्या, फटका पंचा नेसलेत, एक पंचा पांघरलाय, काखोटीला ती झोळी आहे आणि सगळी हाडं दिसतायत. अशा अवस्थेमध्ये ज्या ठिकाणी कार्यक्रम चाललाय त्या ठिकाणी आले. दुपारच्या वेळी हे यजमान वैश्वदेव केला आणि काकबली देण्याकरता म्हणून बाहेर आले. काकबली ठेवला आणि वास्तविक वैश्वदेव झाल्यानंतर त्या यजमानानं 10 ते 15 मिनिटं वाट बघायची आहे, कोणी अतिथी येतोय का. गृहस्थाश्रमी लोकांना हा नियम आहे. आणि आलेल्या अतिथीला जात पात न विचारता भोजन घालणं ही आमची संस्कृती आहे. गेलं सगळं बुवा, आता सगळंच गेलं. आता आम्हाला काय सांगता आणखी? आमच्या घरात जेमतेम 1-2 माणसांपुरतं जेवण आम्ही करतो. जेवणार आहे आम्ही दोघं, त्यात मला डायबेटीस, हिला ब्लड प्रेशर, कोण जेवणार आहे त्यामुळे आम्ही मोजकच करतो. तिसरा आला तर म्हणाले आमच्या डोक्यालाच आठ्या पडतात, काय करावं आता. ही आमची संस्कृती नाही. यानं काकबली टाकला आणि आतमध्ये येतोय तोच भगवान गोपाल कृष्ण आले. विचारलं का हो? म्हटलं ब्राह्मण भोजन इथंच चाललं का? म्हटलं हो. नाही म्हटलं मी ब्राह्मणच आहे, बरेच दिवस झाले पोटामध्ये अन्नाचा कण नाहीये, भूक लागले, 4 घास मिळतील म्हटलं म्हणून इथं आलोय. मिळेल का? आजचा कोटा भरला, आज शिल्लक नाही. आजचे ब्राह्मण भरले, 100 सांगितलेले 100 झाले. आता म्हटलं तुम्ही उद्या या, उद्या बघूया. भगवंतांनी विचारलं, म्हटलं अरे पुढच्या क्षणाचा विश्वास नाहीये, जगेन का नाही? किती दिवस झाले पोटात माझ्या अन्न नाहीये. म्हटलं 2 घास दे, जास्त नको आहे. हा ऐकायला तयार नाही. बराच वेळ झाला आणि शेवटी भगवंतांनी विचारलं, म्हटलं तुमचं नको माझं.
या सगळ्या कार्यक्रमाचा मालक कोण आहे हो? त्या मालकालाच मी भेटतो ना. तुमचं माझं भांडण हवं कशाला? मालकाला भेटायला द्या, विषय संपला. त्यांना विचारतो, त्यांनी नाही म्हणून सांगितलं तर मी जाय. राग आलाय. यानं विचारलं हं भगवंतानं, का हो? म्हटलं रेशमी कद कोण नेसलाय? भगवान म्हणाले तुम्ही. होय ना? सोन्याचं पळीभांड कुणाच्या हातामध्ये आहे? म्हटलं तुमच्या. होय ना? मग म्हणाले या कार्यक्रमाचा मालक मीच आहे. कार्यक्रमाचा मालक मीच आहे एवढं ऐकलं भगवंतानी आणि झोळीत हात घातला आणि ते आणलं होतं ते पुन्हा दिलं. म्हटलं साभार, हे घ्या तुमचं. म्हटलं काय? तेच गोहत्येचं पातक पाठवलं होतं ना, श्रीकृष्ण अर्पणमस्तू, ते म्हटलं तुमच्याचकडं ठेवा. म्हटलं का? का? गोहत्येचं पातक घडलं त्याचा अधिकारी मी आणि हे ब्राह्मण भोजन घालताय त्याचा मालक तू. हे म्हटलं कसं काय जमायचं? मी काय सांगितलंय गीतेमध्ये? यत करोषि यदस्नासि यज्जुहोसि ददासि यत यत तपस्यसि कौंतेय तत्कुरुष्व मदर्पणम. कुठलंही कर्म तुझ्याकडे शिल्लक न ठेवता प्रत्येक कर्म जर माझ्याकडे तू पाठवलंस ना तर तू खरा भक्त आहे. आमच्याकडून हे असं होतं हं? म्हणून आम्ही भक्त मानण्याच्या योग्यतेचे नाही. मग खरा भक्त कोण आहे? गेले आशापाश निवारो. कुठल्याही प्रकारची वासना ज्याच्या मनामध्ये नाही तो खरा भक्त आहे. भागवतामध्ये श्लोक आहे, मगाशी बोलल्याप्रमाणे सगळं तुमचं पाठच आहे, मी आणखीन काय बोलायचं? त्या भागवतामध्ये सांगून ठेवलं. काय सांगितलं? यर्ह्यभिजनाभचरणै शणयोरुभक्त्या चेतो मलानि विधमेद गुणकर्मजानी तस्मिन् विशुद्ध उपलभ्यत आत्मतत्वम् साक्षात् यथा मलदृशोः सवितृप्रकाशः गोपालकृष्ण भगवान की जय. बाकी व्यवहारातल्या येषणा सोडूनच द्या, नको विचार करूया. कारण किती बोलणार हो? कुठं नाहीये वासना. प्रपंचामध्ये प्रत्येक गोष्टींवर वासना आहे मनुष्याची. बाकीचं सोडून द्या. रस्त्यानं जाताना तो शेण दिसलं ना, शेण चांगलं, त्या शेणावरही वासना जाते बरं का माणसा. इकडं तिकडं बघतो आणि खिशातून पिशवी काढतो प्लॅस्टिकची, हळूच त्या पिशवीत ते शेण भरतो. एकट्यानं बघितलं, म्हटलं काय चाललंय? कुठं नेताय? शेण. म्हटलं नाही, दोन तेवढ्याच गोऱ्या थापता येतील ना. वासना आहे शेणावर सुद्धा. मग या येषणा सोडा. पण परमार्थामध्ये 4 येषणा आहेत. पहिली धनेषणा, दुसरी दारेषणा, तिसरी पुत्रेषणा आणि चौथी लोकेषणा. या 4 येषणा परमार्थाच्या वाटेवर आहेत बरं का. पहिली धनेषणा. कोणाला नाहीये येषणा धनाची? ज्याच्याकडं काहीही नाही त्याला 10 रुपये मिळाले तर बरं वाटतं ना. विचार करतो 10 रुपये मिळाले ना तर निदान 1 कप चहा तरी घे नुसता. भगवान म्हणले ठीक आहे बाबा, इच्छा ना, दिले 10 रुपये. 10 रुपये दिले, येषणा संपली, वाढली. मनात विचार करतो 10 रुपये घेतले ना आणि मनात विचार 100 मिळाले असते ना 10च्या ऐवजी, चांगला नाश्ता केला असता ना या चहा बरोबर. भगवान म्हणले ठीक आहे बाबा, तेही देतो. 100 मिळाले. 100 मिळाले म्हणून समाधान झालं का? आता 500 कसे मिळतील? मिळाले असते तर चांगलं जेवण जेवलं. 500 मिळाले म्हणून समाधान झालं. 1000ची अपेक्षा आहे, 1000 मिळाले. लाख कसे मिळतील? लाख मिळाले. कोटी कसे मिळतील? कोट्यावधी मिळाले भगवंतांच्या कृपेनं. पण तरी सुद्धा येषणा संपत नाही. अब्जावधी कसे मिळतील? कुणी ठरवलं का हो आयुष्यामध्ये? मी अमुक एवढे रुपये मिळवल्यानंतर त्याच्यानंतर पैसा करता, धना करता, इस्टेटी करता काहीही करणार नाही असं एकांतरी सांगितलं का? कुणी सांगत नाही ना. प्रत्येकाची अपेक्षा आहे येषणा, धनेषणा. कीर्तन ऐकलं आणि एकटा म्हणाला, म्हटलं धनेषणा सोडली. तुम्ही सांगता ना, अपेक्षाच नाही. संपत्ती नको, पैसा नको, काहीच नको. धनेषणा सोडली. बाबा धनेषणा सोडलीस पण
पुढची येषणा आहे ना, दारेषणा, दारानाम पत्नी नाम स्त्री येषणा आहे ना. आमचे मोरोपंत म्हणाले, बरं माझ्या खिशातलं काही नाही हं, त्यांचं आहे, तुमच्या समोर फक्त ठेवतो कारण इथून पुन्हा मला जायचं आहे हं. त्यामुळे असं काही सांगितल्यानंतर माणगावातून बाहेर तरी पडता आलं पाहिजे ना, म्हणून आधीच सांगितलं. मोरोपंतांनी म्हटलंय, काय म्हणाले, आरी जशी भवऱ्याला, आरी जशी भवऱ्याला, कांता फिरवी तशीच नवऱ्याला, चाड नाही हावऱ्याला, चाड नाही हावऱ्याला, लावी शेण पाणी गवऱ्याला. राम राम हरे हरे राम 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 रघुतमा राम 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 सीतापते राम. दारेषण प्रत्येकाची इच्छा असते. लग्नाच्या अगोदर एवढा मोठा तो बायोडाटा लिहिला जातो बरं का. मुलगी कशी हवी, अमुक हवी, तमुक हवी, तमुक हवी, तमुक हवी, नोकरी करणारी हवी, घरातलं करणारी हवी, सगळं सांभाळणारी हवी, नातेवाईकांचं स्वागत करणारी हवी, सगळं, आणि हसतमुख असावी. आणि हा कसा असावा ते नाही. पत्नी कशी असावी हे आम्ही सांगतो ना. गृहलक्ष्मी म्हटलं हो, लक्ष्मीचा दर्जा दिला. मग तिला जर लक्ष्मी म्हणायची असेल तर हा स्वतः नारायण नको. हा नारायण संध्याकाळी असतो टाईट, उपयोग काय, हे बरं आहे. पण तरी सुद्धा येषण आहे, दारेषण. आणि ही दारा नाम पत्नी त्या प्रपंचामध्ये प्रत्येक पुरुषाला अशी काही फिरवते. मोरोपंतांनी वर्णन केलं, आरी जशी भवऱ्याला, कांता फिरवी तशीच नवऱ्याला. भोवरा असतो, पूर्वी जत्रेत यायचा मोठा असा तो भोवरा, पण एवढा मोठा तो भोवरा गर्र दिवशी कोण फिरवतो. मोरोपंत म्हणाले, त्या भोवऱ्याच्या खाली असलेली लहानशी आरी आहे हं, दिसत सुद्धा नाही डोळ्या, ती एवढीशी आरी खिळा. तो एवढासा खिळा एवढ्या मोठ्या भोवऱ्याला आपल्या पाठीवर गर्र दिवशी फिरवतो ना, तशी ही कांता नाम पत्नी नवऱ्याला प्रपंचामध्ये फिरवते. दारेषणा. एकटा असा होता, आई वडिलांचा ऐकणार, अजिबात शब्दाच्या बाहेर. लग्न केलं आई वडिलांनी, आणि लग्न झालं, आणि एक दिवस, काही दिवस गेले, आणि एक दिवस ही बायको बसली रुसून. सकाळी उठल्यापासून बायकोचं तोंड दिसलं नाही म्हणून गेला चौकशीला. म्हटलं काय झालं, आजच्या आज घरातून बाहेर पडायचं, वेगळं राहायचंय, तुमच्या आई वडिलांबरोबर मी राहणार नाही, जमणार नाही, नसेल आत्ता चाल. काय करता आता. मोरोपंतनी सांगितलंय तेवढंच सांगतो हं. गाणं आहे, गाणं म्हणत नाही, गद्य रूपात तुमच्या समोर ठेवतो. यानं सांगून टाकलं. काय सांगितलं, म्हटलं तुझं म्हणणं आहे ना, ठीक आहे, आत्तापासून मला नको बाप, तुला नको सासरा, तुझा मला आसरा बायको ग, दोघच राहूया. मला नको आई, तुला नको सासू, आपण दोघच असो बायको. मला नको भाऊ, तुला नको धीर, तुझा मला धीर बायको ग. आणि मला नको बहीण, तुला नको नणंद, आपुलाची आनंद बायको ग. दारेषणा. ही दारेषणा आहे. एकटा म्हणाला, बुवा सोडली, धनेषणा सोडली, दारेषणा सोडली, मला भक्त व्हायचं आहे, दोन्ही येषणा सोडल्या. म्हटलं तिसरी येषणा आहे हो, पुत्रेषणा. मुलगा व्हावा प्रपंचामध्ये म्हणून किती नवस केले जातात, तो एक देव शिल्लक ठेवला जात नाही. मुळात आमचाच विश्वास नाही एका देवावर, म्हणून आम्ही देवही वाटून टाकले की नाही वाराप्रमाणे. आणि त्या दिवशी त्या वाराप्रमाणे त्या मंदिरामध्ये जायचं. मग ते देव पण विचार करतात, प्रत्येकाकडे जातोस ना, तोच काय तो बघेल, मी कशाला आणखीन कष्ट घेऊ. माझा एका देवावर विश्वास नाहीये, माझी कुलदेवता जी आहे त्या देवतेवर माझा 100% विश्वास आहे का.
एकांतरी सांगावं, तिथं गेल्यानंतर मी तिथं बोलल्यानंतर माझं काम 100% होणारच असा विश्वास आहे. असा विश्वास नाही आमचा. मग आम्ही खरे भक्त आहोत का? पुत्रेषण एकट्या मला ती पण सोड. मला भक्त व्हायचंय त्यामुळे या तीनही येषणा सोडल्या. पण चौथी येषणा लोकेषणा कुणालाही सुटत नाही. एक वेळ या तीनही येषणा प्रयत्न केल्यात तर बाजूला करता येतील. पण ही जी येषणा आहे लोकेषणा ही कुणालाही सुटत नाही. लोकेषणा म्हणजे काय हो? लोकांनी मला बरा म्हणावं ही येषणा आहे. याला लोकेषणा म्हणतात. वाटतं का नाही? आम्हाला पण वाटतं का नाही? कुणी सांगितलं बुवा कीर्तन 1 नंबर हा तुमचं, मस्त वाटलं, ऐका बरं वाटतं, कॉलर ताट होत, लोक बरं म्हणतात. मग आम्ही सर्वसामान्यच आहोत. तुकाराम महाराजांना ही येषणा सुटलेली नाही. लक्षात घ्या. ज्यावेळी तुकाराम महाराजांचे ते अभंग नदीत बुडवण्याची आज्ञा झाली तेव्हा तुकाराम महाराज पण म्हणाले की लोक म्हणतात तुक्यानं लिहिलेले अभंग म्हणायला बरे वाटतात, ऐकायला बरे वाटतात. ही लोकेषणा आहे. तुकाराम महाराजांना पण सुटली नाही. सुटली शेवटी. ही लोकेषणा ही कुणालाही सुटत नाही. आणि ह्या चारही येषणा बाजूला करायच्या आहेत. आणि भागवतकार म्हणाले अभजनाभाच्या चरण कमलाची येषणा, भगवान दत्तप्रभूंच्या कमलाची येषणा, चरण कमलाची येषणा, ही एकच येषणा जर मनामध्ये असेल तर तो खरा भक्त आहे. आणि असा जो भक्त झाला ना, गेले आशा पाश निवारो. पण प्रपंचामध्ये भगवंताने अशा काही गोष्टी ठेवल्यात की जेणेकरून ही मंडळी माझ्यापर्यंत येऊच नाही. अशा काही गोष्टी ठेवल्या आहेत ना. त्यातले 2 बघूया आणि पूर्वरंगाला पूर्ण विराम देऊ. कुठल्या गोष्टी ठेवल्या हो? पहिला जिन्नस असा ठेवला, जामातो. जामात म्हणजे जावई. हा असा जिन्नस प्रपंचामध्ये ठेवून दिलाय भगवंताने. 5 जकारयुक्त जिन्नस प्रपंचामध्ये ठेवले की त्या माणसानं, त्या जीवानं माझ्यापर्यंत येऊच नाही. त्याच्यापैकी पहिला नंबर दिलाय जावई. जावई जर यायचा असेल तर घरामध्ये वातावरण काय असतं? देवाची आठवण तरी होते. धर्मकारांनी, शास्त्रकारांनी लिहून ठेवलंय. मी सांगतोय असं नाही किंवा माझ्या पदरचं अजिबात नाही. पण तो जावई घराकडं यायचा असला की ती सासू सासरे घरातली मंडळी त्या जावयाच्या स्वागतामध्ये एवढी रममाण होतात. तो देव आपल्या घरामध्ये आहे याचा विचारही त्यांच्या मनाला शिवत नाही. आमच्या गोव्याच्या मडकईकर काकाने त्याच्यावर गाणं लिहिलंय जावयावर. जास्त म्हणत नाही, एखादं करू आपलं आला विषय म्हणून. आणि गाणं काहीतरी कीर्तनात असावं ना, नाहीतर कसं होणार माहितीये, इथून बाहेर पडलं की चर्चा. बुवानं गाणंच म्हटलं नाही कीर्तनात, त्यामुळे थोडंसं म्हटलं पाहिजे ना. त्यांनी गाणं लिहिलं. जावई जर यायचा असेल तर त्या सासूबाईंची अवस्था काय होते. कोकणी मधलं गाणं आहे. आपण बरेच जण जाणकार आहात त्यामुळे जास्त काही बोलण्याची गरज नाही. आणि पहिल्या 2 ओळी मी म्हणणार नाही, कारण इथं उभं राहून काय म्हणावं याला मर्यादा पडतात. त्यामुळे ते, आणि त्याच्यात पुन्हा दत्त जयंती, बऱ्याच जणांचा उपवास आहे. इथं नावं घेतली तरी सुद्धा उपवास मोडेल हो, तोंडाला पाणी सुटलं तर. म्हणून पहिल्या 2 ओळी म्हणत नाही, दुसऱ्या ओळी 2 म्हणतो आणि पूर्वरंगाला पूर्ण विराम देतो. तो जावई घराकडे यायचंय, त्या सासूबाई आपल्या जावेला सांगतात काय, लय दिसानी जावई इलो जाये काजी भाज गे. लय दिसानी जावई इलो जाये काजी भाज गे. सळसळीत त्या कादी तुकडे आमका ठेय गे. लय दिसानी जावई इलो. काजू भाजायला सांगते, काजू. आणि सळसळीत म्हणजे, सळसळीत म्हणजे कोकणी शब्द आहे. सळसळीत म्हणजे अखंड काजूगर असतील ना, ते अखंड काजूगर बाजूला ठेव का जावया करा. जावई रागवतो नाही ना, जावयाला राग येतात.
आणि तुकडे तुकडे होतील ते आमच्याकरता ठेवते, घरात आम्हाला चालतात. आम्हाला काय, काजूला काजू मिळाला का विषय संपला. जय देसाने जावई एलो, जाये धोंडास काढगे. धोंडास हा पदार्थ कोकणात भरपूर व्हायचा पूर्वी. आता धोंडास म्हणजे काय, आताच्या मुलांना विचारलं तो आता प्रदर्शनात ठेवतात. पाककला वगैरे असते ना स्पर्धा, त्याच्यामध्ये कुणीतरी केला तर. पूर्वी घराघरात व्हायचं. पण ती सांगते आपल्या जावेला, म्हटलं जावया करता धोंडास काढलं पाहिजे. आणि लय देसाने जावई एलो, जाये धोंडास काढगे. चांगला चांगला त्या काठे, जळक्या आम काठे गे. लय देसाने जावई एलो, जाये घावने काढगे. सळसळीत त्या काठे, चिकट आम काठे गे. लय देसाने जावई एलो. धोंडाचा पदार्थ वाटतो एवढा सोपा नाहीये करायला. ती सांगते काय कर, ते धोंडाच पदार्थ करशील ना, चांगला जर झाला तर त्याला ठेव, आणि जळलेला असला तर दाखवू सुद्धा नको तो घरात ठेव. रागवेल न जावं, त्या जावयाच्याच माग आहे. लय देसाने जावई एलो, जाये आंबे काढगे. आंबे आणायचे, पण त्याच्यात सुद्धा हे सांगते बरं का, जावई रागावता नाही. लय देसाने जावई एलो, जाये आंबे काढगे. हापूस पायरी ते काठे, घोटा आम काठे गे. लय देसाने चांगले आंबे असतील ना, हापूस पायरी माणकूर ते जावया करता ठेव. आणि झाडी आंबे घोटा म्हणतात ना कोकणीमध्ये, ते आम्हाला ठेव, ते घरात खाऊया. पण पहिला जिन्नस ठेवलाय जामा, तो दशमग्रह म्हटलं ना. सदा रुष्टा सदा क्रुद्धा, कायम रागावलेला. जावया करता कितीही काहीही करा, रागावलेला आता मनाला चेत नाही काय केले. आणि हा काय करतो, बाकीचे ग्रह परवडले 9, ते त्या राशीत आले की 2 वर्ष 2.5 वर्ष 5 वर्ष. शनी सारखा ग्रह 7.5 वर्ष तुमच्या राशीला बसतो, काय असेल ती फळ देतो, मोकळा होतो. पण निदान 7.5 वर्षांत जातो हो बाजूला. पण हा जावई नावाचा जो ग्रह आहे, तो एकदा तुमच्या कन्या राशीमध्ये येऊन बसला, ते आयुष्यभर वाट. म्हणून पहिला जिन्नस ठेवला जामा, तो भगवंतानी असे जिन्नस ठेवले प्रपंचामध्ये, आमच्यापेक्षा हुशार आहे तो. दुसरा ठेवला जठर. किती टन घातलं आतापर्यंत, जन्माला आल्यापासून आजपर्यंत हिशोब ठेवलात का? किती टन अन्न त्या जठरामध्ये घातलं. अरे आत्ता घातलं तर जरा वेळानं लागतं बरं. किती खातो आम्ही. एकटं जेवायला गेला दुपारी, लग्नाचं जेवण, जेव जेवला. घाटावरच्या लोकांचं लग्न होतं, याला आमंत्रण पाहुणा म्हणून. जेवायला गेला आणि येऊन आडवाच झाला, झोपला. संध्याकाळी 3 वाजता बायकोनं उठवलं, 3:30 वाजता. हो म्हटलं उठा आता. म्हटलं का? मी कीर्तनाला जाते मंदिरामध्ये. तर विचारलं, म्हटलं कीर्तनाला जातेस, येणार कधी? आता म्हटलं बुवा कीर्तन करणार आहेत, किती वाजता आटपतील कुणास ठाऊक. तुम्ही काळजी करू नका, 6 वाजता बरोबर. इथे अजिबात वेळ लागणार. म्हटलं बुवा आता कीर्तन किती वाजता आटपतील कुणास ठाऊक, कीर्तन आटपलं की येते. अरे म्हटलं पण उशीर झाला तर मग म्हटलं आमच्या याचं काय? तिनं विचारलं, अहो म्हटलं तुम्ही दुपारी जेवायला गेला होतात ना, लग्नात गेला होतात, लग्नात जेवून आलात, काय काय जेवलात? मी विचारायचं विसरलं, कारण आलात ते तुम्ही आडवे झालात, झोपलात. आता तरी सांगा काय काय जेवलात असं विचारलं. बरोबर हा जो आडवा होता तो उठून बसला, मांडी ठोकली. म्हटलं ते असं सांगताय ना, काय काय जेवलो ऐकायचंय. आणि यानं सांगायला सुरुवात केली. जठरावर बोलतोय. काय काय जेवला हो? शेराचा भात आधी, वरण तुपामध्ये पोळी 15 गिळोनी, बुंदे 25 खाल्ले, जिलबी सुप भरी,
ताक मठ्ठा पिओनी चटणी रायती आमटी परिमिती डाळ हुग्गी सरीटी पाण्याची एक कळशी पिऊन उठलो पण आता राहिलो अर्ध पोटी. हे दुपारी सगळं घेतलंय ग. काय काय शेराचा भात आधी वर्णतुपामध्ये पोळी 15 गिळूनी बुंदे 25 खाल्ले. बुंदीचे लाडू होते चांगले, साजूक तुपातल्या बुंदे होत्या, गोड होते, अप्रतिम. 25च खाल्ले, जास्त नाही. जिलेबी खाल्ली, मठ्ठा बिठ्ठा होता त्याच्यामध्ये जिलेबी खाल्ली. डाव्या बाजूला म्हणाला बघितलंच नाही, त्या चटणी आमटी वगैरे त्या रायत्या बेत्या होत्या त्या. का? कारण म्हणाले उजव्या बाजूला डाळीचे प्रकार भरपूर होते. घाटावरचं लग्न ना, त्यामुळे ती वाटली डाळ, ओली डाळ, फोडणीची डाळ, आणखीन कसली डाळ, ते प्रकार म्हणाले होते ते सगळे खाल्ले. आणि हे सगळं झाल्यानंतर म्हणाले एक कळशी पाणी प्यालो. पण म्हटलं हे सगळं दुपारी. आणि आता दही भात हवा, राहिलो अर्ध पोटी. भोजन वैराग्य म्हणतात याला. तेवढ्या पुरतं येतं, दुपारपुरतं. इथपर्यंत जेवल्यानंतर काही नको वाटतं, पण संध्याकाळी अहो तुम्ही दुपारी नको म्हटलं होतं ना, म्हटलं दुपारी आत्ता हवं. भोजन वैराग्य तेवढ्या वेळे पुरतंय. सांगण्याचं कारण आहे जठर किती टन घातलं आत्तापर्यंत कोणी हिशोब ठेवला? त्याच्याकरता विचार. त्यामुळे मग भगवंतांचा विसर पडतो. आणि पुढचा आहे जाया. जायाबद्दल मी जास्त बोलत नाही, मग कशी बोललो. जन म्हणती जयाला देणे काही असेना. समाजामध्ये याची पद अशी आहे, कोणाचं काही देणं नाही आहे. उजळ माथ्यानं फिरतोय समाजामध्ये. पण श्लोककारांनी विचारलं घरात. जन म्हणती जयाला देणे काही असेना, परी निज युवतीचा एक आणा चुकेना. आहे ना प्रपंचामध्ये हे आणा ते आणा ते आणा ते आणा, संपतच नाही. 100 वेळा जरी बाजारात गेला तरी 100 वेळा असणार. हे घेऊन या, मग अशी सांगायला विसरले. एकदा तरी रिकामे तुम्ही जाऊन येता का हो? जाया. भगवंतांनी असे जिन्नस ठेवलेत. या सगळ्यांवर मात करून भगवंतांचा खरा भक्त जर व्हायचा असेल तर गेले आशा पाश निवारुनी. कुठल्याही प्रकारची एषणा मनामध्ये नकोय. आणि फक्त भगवंतांच्या चरणकमलाची एषणा जर मनामध्ये असेल, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडवून दे. अशा भक्तांच्या रक्षणाकरता तो परमात्मा अखंड त्याच्या बरोबर असतो. कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाहीये, लक्षात घ्या. मग एवढं ठामपणा जे तुकाराम महाराज आम्हाला सांगतात, त्यांच्यावर आमचा विश्वास नाही का? आमच्याकरता लिहून ठेवलंय, आमच्याकरता सांगितलं. मग आमच्याकरता जर सांगितलं असेल तर त्या पद्धतीनं त्या मार्गाचं अवलोकन करायला नको आपण? जन्माला आलो, कुणाची पुण्य आहे? धडधाकड देह प्राप्त झाला. मानुष्यम वरवंश जन्म विभवा दीर्घायुरारोग्यता सन्मित्रम ससुत सती प्रियतमा भक्तिष्ठ नारायणे. हे सगळं दुर्लभ सांगितलं, पण ते आम्हाला मिळालं. मनुष्य जन्म प्राप्त झाला, धडधाकड देह प्राप्त झाला, भगवंतांची कृपा आहे. वरवंश जन्म विवाह, उच्च कुलामध्ये आमचा जन्म झाला, भगवंतांची कृपा आहे. आणि दीर्घायुष्य आम्हाला मिळालंय. भगवत कृपेनं कुठल्याही प्रकारच्या रोगाने आम्हाला ग्रासलेलं नाही, ही भगवंतांची कृपा आहे, लक्षात घ्या. आरोग्य मिळालं, नाहीतर घरात सगळं आहे हो. घरात पंचपक्वान्न बनवली जातात, पण याला खाताच येत नाही. कारण डायबिटीस, ब्लड प्रेशर, आणखीन काय काय, त्यामुळं याला अमुक खाऊ नका, तमुक खाऊ नका, त्यामुळं खाता येत नाही घरात सगळं असून सुद्धा. पण भगवत कृपेनं आम्हाला हे सगळं खायला मिळतंय. सन्मित्रम, चांगले मित्र आम्हाला मिळाले. वाईट मित्र खूप जणांना मिळतात, नको तिकडं घेऊन जाणारे. पण मंदिरामध्ये यावं, कीर्तना करता यावं, भजना करता यावं, प्रवचना करता यावं, असे मित्र मिळणं कठीण. पण आमच्या नशिबानं आम्हाला मिळाले. सन्मित्रम ससुत, मुलगे आम्हाला मिळाले, चांगले आहेत. सती प्रियतमा, अर्धांगिनी जी मिळाली, ही चांगली आहे.
आणि भक्तिश्च नारायणे. भगवान दत्तप्रभूंची उपासना करावी, भक्ती करावी ही येषणा मनामध्ये निर्माण होणं, हे दुर्लभ सांगितलेले गुण भगवत कृपेनं आम्हाला प्राप्त झाले. मग एवढं जर भगवंतांच्या कृपेनं आपल्याला प्राप्त झालेलं आहे ना, मग जो देह त्या भगवान दत्तप्रभूंच्या कृपेनं आम्हाला प्राप्त झालाय, तो देह त्यांच्याच करता झिजवला. काय हरकत आहे हो? काय मागितलं होतं तुम्ही भगवंतांकडे? आमच्या मध्वमनुश्वर महाराजांचं सुंदर पद आहे ना, जननी जठरी जननी जठरी रक्षियले मज, जननी जठरी रक्षियले मज, पोसुनी पंचही प्राण रामा, तू माझा यजमान रामा, तू माझा यजमान रामा, तू माझा यजमान. जननी जठरी रक्षियले मज, जननी जठरी रक्षियले मज, पोसुनी पंचही प्राण रामा, तू माझा यजमान. बाहेर निघता मातेचे स्तन, बाहेर निघता मातेचे बाहेर निघता मातेचे स्तनी, पय केले निर्माण, पय केले निर्माण रामा, तू माझा यजमान रामा, तू माझा यजमान रामा, तू माझा यजमान. काय मागितलं होतं? गर्भामध्ये आल्यानंतर मातेच्या खाली डोकं वर पाय अशा अवस्थेमध्ये भट्टीत जसा पदार्थ भाजावा तसा आतमध्ये पडतोय, मागितलं होतं. पण त्या भगवंतानं रक्षण केलं. तिथं मात्र म्हणतोय सोहम सोहम सोहम, हा जप तिथं चालू आहे. भगवंतांना सांगतोय नकोय जन्म मृत्यू, नकोय सोडव याच्यात. तेव्हा आहे लक्षात, तेव्हा कळतंय, तेव्हा सोहमचा जप चाललाय. पण मातेच्या गर्भामधून बाहेर आला, सोहम विसरला आणि कोहम चालू झालं. विसरलं सगळं. काय कळत होतं? गर्भातून बाहेर आल्यानंतर काहीही कळत नव्हतं. पण भगवंतांनी त्याचीही व्यवस्था केली. आईकडूनच दुधाची व्यवस्था आहे, मागितलं होतं. मग एवढं सगळं न मागता ज्या भगवंतांनी आम्हाला दिलं, नव्हे नव्हे धडधाकड देह दिला. चांगल्यापैकी डोळ्यानं दिसतं ना आम्हाला. किती मेगापिक्सल कॅमेरा बसवला हो डोळ्यामध्ये. ज्यांना डोळे नाही त्यांना डोळ्याची किंमत विचारा. ज्यांना ऐकू येत नाही त्यांना कानाची किंमत विचारा. ज्यांना बोलता येत नाही त्यांना वाचेची किंमत विचारा. मग एवढं सगळं भगवंतांनी न मागता धडधाकड देह आम्हाला दिलाय. मग सगळी इंद्रिय जोपर्यंत आमच्या ताब्यामध्ये आहेत तोपर्यंतच भगवंतांचा भक्त बनण्याकरता प्रयत्न करा, नंतर नको. गात्री आखुडली गती बिघडली, दंतावली भंगली, डोळे कानही मंदले, लडबडे लाळे मध्ये जीभली. अशी अवस्था झाल्यानंतर भगवंतांकडे जायचं आहे का हो? कात्रे आखुडली, हा बसलाय बिचारा, त्याला उठता येत नाही, हाक मारावी लागते. म्हटलं उठव रे जरा आम्हाला. उठवावं लागतं. उठला, 2 पावलं चालता येत नाहीये, धरून चालवावं लागतं. आणि तेव्हा वाटतं बरं का, तेव्हा राम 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 म्हणावं, ते राम येतच नाही, दोंडात दातच नाहीये तुझ्या. दंतावली भंगली, सगळे दात पडले. आता राम म्हणायला गेला तर ते लांब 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 होतं. तो भगवंत म्हणतो मी लांबच आहे, कशाला हाक मारताय बाबा.
जोपर्यंत दात होते तोपर्यंत म्हणता आलं का तेव्हा विचार केला, तेव्हा देवाची आठवण झाली नाही का, तेव्हा स्वतःची गुरमी असते बरं, ताठा असतो, लाथ मारेन तिथं पाणी काढेन हे फक्त वाटतं हं? असं काही होत नाही. जर त्याची इच्छा नसेल ना, काहीही कुणीही करू शकत नाही. लक्षात घ्या, सगळं जग त्याच्या इच्छेवर चाललंय. मग अशा त्या भगवंतांच्या भक्तीमध्ये खरा भक्त होण्याकरता प्रयत्न करायचा आहे. आज दत्त जयंतीच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र जमलेलो आहोत आणि दत्त जन्माचं आख्यान आम्हाला ऐकायचं आहे. त्या अत्री अनसूयेनं भगवंतांची जी काही सेवा केली, भगवंतांची भक्ती केली आणि त्या योगे करून भगवंताने यांच्या पोटी जन्म घेतलाय. कथानक पुढं ऐकायचंच आहे, पण मूळ पदामध्ये भगवंतांचे भक्त कसे असावेत याच्याकरता तुकाराम महाराज आम्हाला उपदेश करतात. भक्त ऐसे जाणा जे देही उदास, भक्त ऐसे जाणा जे देही उदास, गेले आशापाश, गेले आशापाश, निवारो निवारो, भक्त ऐसे जाणा जे देही उदास. गेले आशापाश, गेले निवारो निवारो, भक्त ऐसे जाणा जे देही उदास, जे देही उदास.
दयामुळे काही रे दयामुळे काही रे चराचरे काळे शरीर कोणाची कोण बोलवितो रे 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 हरी कोण बोलवितो रे कोण बोलवितो रे हरे काळे शरीर कोणाची काळे शरीर कोणाची काळे शरीर कोणाची सत्ते कोणाची सत्ते कोणाची सत्ते पूर्वरंगाला अनुसरून गाणे हे साथीदार असे असावे. बरीच वर्ष बऱ्याच कीर्तनकारांना साथ केलेली आहे आणि आमच्या नशिबानं आमच्याच गावचे, त्यामुळं आपला माणूस म्हटलं की जरा सगळीकडेच असं मिळतं असं नाही. हा, पूर्वरंग एक असतो आणि गाणं तिसरंच म्हणतात, पण करणार काय. असो, कीर्तन परंपरेप्रमाणे 2 मिनिटं नामस्मरण, लगेच कथाभाग. सगळ्यांनी ताट बसा, हातानं टाळी, मुखानं नाम, आणि नामस्मरण करताना अजिबात लाज वाटू देऊ नका. हा, कारण तुमचे सगळ्यांचे आवाज चांगले आहेत. माझा आवाज बसलेला असून सुद्धा तुमच्या एवढ्या लोकांच्या समोर इथं उभं राहून मी बडबडतोय. मग माझ्यापेक्षा आवाज तुम्हाला ते चांगलेच आहे. त्यामुळे सगळ्यांनी मोठ्यानं जय जयकार करूया, नामस्मरण करूया.
राम जय जय राम श्री राम जय जय राम राम जय राम जय जय राम जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम राम जय राम जय जय राम जय जय राम राधाधिराज रामचंद्र महाराज की जय अवधूत चिंतन श्री भगवान मंगलमूर्ती मोरया. विश्वस्त समिती करून थोडी एक सूचना आलेली आहे. भगवंतांचा जन्म झाल्यानंतर कोणीही बसल्या जागेवरून फुलं उधळू नकात. आपल्याकडे दर्शनाकरता भगवंत स्वतः येतील. त्यामुळं कीर्तन संपल्यानंतर कोणीही गडबडीनं जागा सोडू नकात. जागा सोडण्याची गडबड करू नकात. दुसरी गोष्ट, जन्म मृत्यू यांच्याही पलीकडे असलेला भगवान तुमच्या आमच्या सारख्या जीवांकरता अज्ञानाचं पांघरूण घेऊन जन्म घेतात. मग त्यावेळी त्यांची काळजी कुणी घ्यायची हो? स्वतःच्या घरामध्ये मूल जन्माला आल्यानंतर नवजात शिशूची ज्याप्रमाणे काळजी घेतली जाते, मग आता तर विश्वचालक परमात्मा जन्माला येणार. मग त्याच्याकरता त्यांची काळजी आपणच घेतली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी असं होतं बरं का, इथलं बोलत नाही, कारण इथं आपण सगळे अधिकारी आहात, आपण सगळ्यांना माहिती आहे. पण काही ठिकाणी तो गुलाल, ती फुलं अशी उधळली जातात की त्या बालकाच्या नाका तोंडात कानात जातात. स्वतःच्या मुलाबद्दल असं आम्ही करू का? हा प्रत्येकानं विचार करायचा आहे. मी हे सांगण्या एवढा अधिकारी नाही, किंबहुना माझा तो अधिकारही नाही, कारण आपण सगळे सुशिक्षित आहात. माझ्यापेक्षा वयानं, ज्ञानानं, अधिकारानं आपण मोठे आहात. फक्त एक मनामध्ये आलं तेवढं बोललो. ज्यांना पटलं असेल त्याने घ्या, ज्यांना पटलं नसेल सोडून द्या. कथाभाग थोडक्यामध्ये, एके दिवशी ब्रह्मा विष्णू ब्रह्मा विष्णू शंकर मंदिरी येतात. एके दिवशी ब्रह्मा विष्णू शंकर मंदिरी येतात. शंकर मंदिरी येतात. एके दिवशी ब्रह्मा विष्णू शंकर मंदिरी येतात. ब्रह्मपुत्र ते नारद आले. ब्रह्मपुत्र ते नारद आले. त्या ठाई अवचिता रामा साधूजी रामा राजा राम कहो. रोज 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 तीच कामं कंटाळून करून करून कंटाळा, असा कंटाळा येतो ना. रोज तेच तेच झालं की कुठेतरी जावं तोंड घेऊन असं वाटत. ऑफिसमध्ये गेल्यानंतर सुद्धा कधी एकदा शनिवार येतो वाट बघतो का नाही आपण? 5 दिवस सुद्धा आपण एका ठिकाणी बसू शकत नाही. ऑफिसचं सोडाच.
मंदिरामध्ये आल्या तर मुद्द्याचं बोलतो हा. मंदिरामध्ये आल्यानंतर 5 मिनिटं एकाग्रपणानं त्या दत्तप्रभूंचं नामस्मरण आमच्याकडून झालं का? इथं बसलोय आणि मनातून भगवंतांचं नामस्मरण, बाकी कुठलाही विचार मनामध्ये नाही, फक्त दत्त नाम चालू आहे, असं एकदा तरी घडलं? भगवंतांनी सांगितलं माझं नाम जास्त घेऊच नका. भगवंत म्हणाले माझं नाम किती घ्या? गाय असते का नाही, गाय प्रत्येकाकडे आहे, नसेल गोशाळेत जा आणि त्या गायीच्या शिंगावर मोहरीचा दाणा ठेवायचा आणि तो दाणा त्या शिंगावर जेवढा वेळ राहील ना तेवढा वेळ भगवंतांचं नामस्मरण करा एकाग्रपणानं. कठीण आहे? सोपं आहे का नाही? किती वेळ राहणार आहे मोहरीचा दाणा? ते कठीण नाही आहे हो, पण एकाग्रपणा होणं हे महत्वाचं आहे. असं कसं आहे, जास्तही डोस देऊन उपयोग नाही ना, आजीर्ण होत. जेवढंच तेवढं प्रमाणात दिलेला बरा. रोजच्या कामांचा कंटाळा आला आणि एक दिवस भगवान ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू ठरवलं कुठंतरी फिरायला जाय. सपत्नीक निघाले आणि भगवान शंकरांच्याकडे आलेले. बऱ्याच दिवसांनी एकत्र आलेत. या दोघांच्या गप्पा तिकडं रंगल्या. आतमध्ये त्या तिघीजणी आहेत आणि एवढ्यामध्ये हे हवेत ना कीर्तनामध्ये, नारायण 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 नारायण. नारायण नारायण नाम तुझे अति पावन, नाम तुझे अति पावन, नाम तुझे अति पावन. नारायण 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 नारायण. भगवंतांचं नामस्मरण करत करत आले. या ठिकाणी बघितलंय नमस्कार आतमध्ये होत्या त्याने हाक मारले, ओ नारद मुनी इकडे या. तिकडं काय बसा, आत तुमच्याकडं काम. नारद मुनी आतमध्ये आले. सगळ्या मातांना नमस्कार केलाय. माता नमस्कार करतो, आशीर्वाद आहेच. मुद्दाम तुला आत बोलवलं याचं कारण असं, आमच्या तिघांमध्ये थोडं एकमत होत नाही. कुठल्या विषयावर? या तिघींनीही प्रश्न विचार. नारदा एक सांगा, पातिव्रत्यामध्ये म्हणाले नंबर कुणाचा पहिला लागेल आमच्या तिनात? सांग. तुम्ही सांगितलं तर आम्हाला पटेल. सांगा, आमच्या तिघांमध्ये पातिव्रत्याच्या बाबतीत 1 नंबर कुणाचा लागेल? नारद मुनीने मान खाली घाल. नारद मुनी म्हणाले, म्हटलं खरं सांगू, तुमच्या तिघांमध्ये नंबर लावणं कठीण वाटत, पण खात्रीपूर्वक तुम्हाला सांगू शकतो की तुमच्यापेक्षाही पातिव्रत्याच्या बाबतीत 1 पाऊल आणखीन पुढे आहे अशी एक स्त्री. ऐकलो, राग आला तिथे. आमच्यापेक्षा पातिव्रत्याच्या बाबतीत 1 पाऊल पुढे कोण रे? कोण आहे? रागाने विचार. आणि नारद मुनी म्हणाले, खरं सांगू, रागवणार नाही. आता म्हटलं मला सांगायचं नव्हतं, पण तुम्ही प्रश्नच असा निर्माण केलात की आता बोलल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि नारद मुनी म्हणाले, तुमच्यापेक्षा सुद्धा पातिव्रत्याच्या बाबतीमध्ये 1 पाऊल पुढे आहेत. असं कोण? ऐकायचंय? अत्री नामक ऋषीवर्याचा आश्रम शरयू तीरी,
अत्रि नामक ऋषीवर्याचा आश्रम शरयुतीरी, आश्रम शरयुतीरी. अत्रि नामक ऋषीवर्याचा आश्रम शरयुतीरी. वेदाभ्यासी वेदाभ्यासी देव हि वर्णिती थोरे रामा साधूजी रामा राजा राम कहो. नारद मुनींनी सांगायला सुरुवात केली. म्हटलं शरयू नदीच्या किनाऱ्यावर अत्रि नावाचे एक ऋषी आश्रम बांधून आहेत आणि या अत्रि मुनींचा ब्रह्मतेजाचा असा प्रभाव पडलाय की ज्यांच्याकडे बघितल्यानंतर त्यांचं वर्णन देवही करतात. आश्रमामध्ये जर तुम्ही बघितलं ना, सर्व भूतांचे ठाई वसे देव, सर्व भूतांचे ठाई वसे देव, सर्व भूतांचे ठाई वसे देव, असा झालासे सर्व काल भाव, असा झालासे सर्व काल भाव. ब्रह्मतेजाचा दिव्य तो प्रभाव, ब्रह्मतेजाचा दिव्य तो प्रभाव, ब्रह्मतेजा प्रभाव, ब्रह्मतेजाचा दिव्य तो प्रभाव, अति संतोषे वंदी इंद्रदेव, अति संतोषे वंदी इंद्रदेव, सर्वभूत सर्वभूत सर्वभूता. देवांचा राजा इंद्रही ज्यांना वंदन करतोय असे अत्रि ऋषी. या तिघांनी विचारलं, बरं मग त्या अत्रि ऋषींची कीर्ती ऐकली कर्दम ऋषी. कर्दम ऋषींच्या कानावर यांची सगळी ही कीर्ती गेली. ऐकून कीर्ती ऋषींची झाला कर्दम ऋषीस आनंद, आनंद वाटला. आणि कर्दम ऋषींनी आपली असलेली कन्या, नाव सुद्धा कसं ठेवलं, पूर्वी त्याला महत्व होतं नामाला, त्या नावात काहीतरी अर्थ असायचा. आताची नावं त्याला अर्थ काहीच नाही आणि दुसरी गोष्ट ते लक्षातही राहत नाहीत काय नावं ठेवतात. पुन्हा पुन्हा विचारावं लागतं, काय ठेवलंच ना, काय ठेवलंच ना, कारण कळतच नाही. बरं दुसरी गोष्ट सांगितल्यानंतर त्याचा उच्चार आमच्याकडून व्यवस्थित होईल असंही नाही, एवढी कठीण नावं ठेवतात. पण हिचं नावच असं आहे अनुसूया. असूया शून्य असलेली, कुठलीही असूया मनामध्ये नाही, वासना नाही, अशी ही अनसूया नावाची कन्या कर्दम ऋषींनी या अत्रि ऋषींना दिलेली. माते, ज्यावेळी या अनसूयेचा आणि अत्रि ऋषींचा विवाह झाला ना, त्याच क्षणापासून या अनसूयेनं काय केलं, अभ्युत्थानम उपागते गृहपतौ तद्भाषणे नम्रता, तत्पादार्पित दृष्टिरासन विधि
तस्योपचर्या स्वयं सूक्ते तत्र शयीत तत्प्रथमतः जय्याच शय्यामिति प्राच्यै पुत्रै निवेदिता कुलवधू सिद्धांत धर्मामि. या अनसूयेनं याप्रमाणे आपलं आचरण ठेवलंय. बरं, लग्न झाल्यानंतर येणाऱ्या त्या गृहलक्ष्मीनं कसं वागावं श्लोकामध्ये वर्णन केलं. अभ्युत्थानम उपागते तत्पदौ तत्पादार्पित त्रासन विधी तस्योपचर्या स्वयं सूप्ते तत्र शयीत तत्प्रथमतः जय्याच शय्यामिति प्राच्यै पुत्रै निवेदिता कुलवधू सिद्धांत धर्मा आम्ही. त्या स्त्रीनं कसं वागावं. अभ्युत्थानम उपागते गृहपतौ. या अनसूयेनं असं आचरण ठेवलं. तिच्या करता लिहिला ती कसं वागते हे श्लोकातून सांगितलं, पण आमच्या करता सुद्धा आहे ना. अभ्युत्थानम उपागते गृहपतौ. वडीलधारी माणसं जर समोरून येत असतील तर त्या गृहलक्ष्मीनं उत्थापन द्यायचं आहे, उठून उभं राहायचं आहे. आजकाल बोलण्याचीच सोय नाही. बाकीच्यांचं सोडा, लहान लहान मुलं सुद्धा खुर्च्या सोडत नाहीत बरं का. म्हातारे आले तरी सुद्धा ही लहानपणापासून खुर्चीची सवय मोठेपणी जाईल का? जाणारच नाही. आमचे संस्कार कमी पडत आहेत मुलांकडे. लक्षात घ्या, रागवू नका, वस्तुस्थिती आहे. पण मुलांना शिस्त लावणं योग्य वयामध्ये आवश्यक आहे. मुलं कशी वागतात, वडीलधाऱ्या माणसांना मान दिलाच पाहिजे. पूर्वीच्या काळी आम्हाला सांगायचे ना, वडीलधारी माणसं आले की नमस्कार करायचा बरं का, खाली वाक. वडीलधाऱ्यांच्या नजरेला नजर द्यायची नाही, मान खाली ठेवायची, सांगायचे आम्हाला. आजकाल ते नाही. पण जे वडीलधाऱ्यांना जमलं नाही ते मात्र एकानं केलं बरं का. कोणी? मोबाईल केलं ना. लहानापासून म्हाताऱ्यांच्या प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो आणि मान खाली असते. कुठेही बघा, केव्हाही बघा, माना खाली. जर समजा चुकून एखाद्याची मान वर असेल तर समजावं निश्चित इथं नेट नाही किंवा बहुतेक याचा पॅक संपला. नाहीतर कोणाच्याही मानावरती नसतात. हे एक काम मोबाईलनं बरं केलं. बाकी तो मोबाईल वाईट जरी असला तरी प्रत्येकाच्या माना खाली असतात. नतमस्तक प्रत्येक जण. अभ्युत्थानम उपागते गृहपतौ तद भाषणे नम्रता. वडीलधाऱ्यांबरोबर बोलत असताना नम्रपणानं बोलावं. तत्पादार्पित दृष्टीरासन विधिनी. नजर वर करायची नाहीये. तस्योपचर्या स्वयं सूप्ते तत्र. त्या गृहलक्ष्मीने झोपायचं कधी? वडीलधारी माणसं सगळी झोपल्यानंतर खात्री करायची झोपलेत का, मग आपण झोपायचं. आणि उठायचं त्यांच्या अगोदर. आणि त्यांना लागणाऱ्या सगळ्या वस्तूंची तयारी करून ठेवायची आहे. हा पत्नीचा धर्म आहे, लक्षात घ्या, जे अनसूयेनं केलं. आणि असा या अनसूयेचा प्रपंच चाललाय. आणि ही अनसूया पातिव्रत्याच्या बाबतीत तुमच्यापेक्षा एक पाऊल सरस आहे. सांगितलं, नारद मुनी निघून गेले. एवढंच काम नारद मुनींचं. फक्त कळ लावायची, काम झालं, निघाले. नारद मुनी निघून गेलेत, पण आता या तिघांचा जळ फळाला. काय करा? आणि या तिघांनी हाक मारले, अहो ऐकलत का, इकडे. अहो ऐकलत का या शब्दाला फार महत्व आहे बरं का. त्या टोनिंगवरून लक्षात येतं काय मनात असते. हे तिघही जण आले. म्हटलं काय? नाही, म्हटलं एक काम आहे आमचं. काय काम आहे? काम काय? या तिघांनी सांगितलं. म्हटलं आमच्या करता त्या अनसूयेच्या आश्रमामध्ये जायचं आहे आणि त्या अनसूयेचं सत्वहरण करायचं. ठीक, स्त्री हट्ट आहे, काय करता?
या तिघांनी नाईलाज झालाय. पत्नीच्या समोर काहीही चालेना आणि हे तिघही जण निघालेत, ब्रह्मा, विष्णू आणि भगवान शंकर. ब्रह्मा विष्णू महेश देव निघती होवो निभिक्षे करी, अंगा फासून राख घालिती गळा, माळा कमंडलू करी, पायी वाजती पादुका चटचटा, आपाद माथा जटा. वेश घेतलाय भिक्षेकर्याचा, भगवी वस्त्र नेसलेली आहे, गळ्यामध्ये माळा घातल्या, भस्म लावलंय, काखेला झोळी, पायात पादुका आणि अशा प्रकारे हे सगळे तिघही जण निघाले. आणि जे आले ते अत्रि ऋषींच्या आश्रमात. दुपारची वेळ आहे. अत्रि ऋषी आन्हिका करता म्हणून नदीवर गेलेले आणि या तिघांनीही गर्जना केली, माई भिक्षा वाढ. दुपारची वेळ आहे आणि दुपारच्या वेळी कुणीतरी अतिथी आपल्या दारावर आलाय, या अनसुयेनं जाणलंय. समोर आले आणि समोर आल्यानंतर तिघांचंही स्वागत केलं. या तिघांनी विचारलं, म्हटलं का हो, असं ऐकलंय तुम्ही इच्छा भोजन देता? म्हटलं हो, आमची इच्छा आहे नग्न भोजन द्यावं. नग्न भोजन म्हणजे मनात विचार येतो ना आपल्या, असं कसं मागितलं असेल देवा. पण देवाने जे मागितलं न अग्न म्हणजे अग्नीचा स्पर्श न झालेलं असं अन्न आम्हाला हवं. शब्दशः अर्थ घ्यायचा नसतो. आणि असं आमचे कुठलेही देव पातळी सोडून खाली आलेले नाहीत. आम्ही पातळी सोडली माणसानं, पण देवताने अजून सोडलेली नाही आपली मर्यादा. आम्ही आमच्या बुद्धीला जे पटेल तेच धरतो. त्याच्यामध्ये काय असेल हा विचार आमच्याकडून होत नाही. आणि असं काहीतरी नको ते समाजामध्ये पेरायचं, समाज भडकवायचा, भांडणं लावून द्यायची, अशी नवीन जात निर्माण झाली. त्याला पुरोगामी जात म्हणतात. असं काहीतरी म्हणणार. विचार करायचाच नाही, अभ्यास करायचाच नाही, धर्माचा, शास्त्राचा, ग्रंथांचा अभ्यास करायचा नाही, तेवढंच फक्त काढायचं आणि द्यायचं सोडून. न अग्न, अग्नीचाही स्पर्श ज्याला झालेला नाही असं अन्न आम्हाला. आत्मध गेली. काय करावं? भगवंतांच्या समोर गेलो. देवा, कसोटीचा क्षण आहे. आज माझ्या पातिव्रत्याची कसोटी आहे आणि तुझ्याशिवाय दुसरं कोण आहे रे? देवा तुझी माझे राखी पातिव्रत्य, देवा तुझी माझे राखी पातिव्रत्य. देवा तुझी माझे राखी पातिव्रत्य, देवा तुझी माझे राखी पातिव्रत्य, देवा तुझी माझे राखी पातिव्रत्य. भगवंतांच्या समोर आले. आज माझ्या पातिव्रत्याची कसोटी आहे. माझे पती स्नाना करता म्हणून नदीवर गेलेत, आन्हिका करता म्हणून नदीवर गेले आणि नेमकं याच वेळी हे अतिथी या ठिकाणी आले भिक्षा मागण्याकरता आणि भगवंता नग्न भोजन मागता येते. काय करू? माझं रक्षण करण्याची आता तुझ्याशिवाय दुसरा कोणीही नाहीये. भगवंतांची प्रार्थना केली. तिथला कमंडलू घेतलाय, त्या कमंडलूतलं पाणी घेतलंय आणि पातिव्रत्य कसोटीला लावलं. जर मी खरोखरच पातिव्रत्य धर्माचं पालन केलेलं असेल ना, तर हे पाणी मी यांच्यावर शिंपडणार आहे आणि त्याच्यामध्ये लहान बालक होऊन देत असा संकल्प केला आणि ते पाणी या तिघांवरही शिंपडलंय आणि ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिघही जण लहान बालक झाले. दोघांना 2 स्तनांना लावलंय आणि तिसऱ्याला आपल्या नजरेनंच अमृतपान केलेलं आहे. तिघांनाही तृप्त केलंय. या अनसूयेनं
आश्रमामध्ये पालक बांधलाय, त्याच्यामध्ये त्यांना ठेवलेला झोके देत. अत्रि ऋषी आपलं अंधिक आटपून आलेत. बघितलंय, पालक बघितलं, आश्चर्य वाट. अनसूये, अगं काय झालेला प्रकार अनसूयेनं सांगितला. आनंद वाटलाय. समाधी लावली, अंतरदृष्टीनं बघितलंय, अंतर्ज्ञानानं समजलंय की ही त्रयमूर्ती आहेत, ब्रह्मा विष्णू महेश. अनसूयेला सांगितलं, अनसूये धन्य आहेस ग तू. ब्रह्मा विष्णू महेश हे तिघही आज आमच्या आश्रमामध्ये बालक रूपानं आले. आनंद वाटलाय. अनसूया या बालकांना खेळवते. बरेच दिवस निघून गेले बरं का याच्या, आणि बरेच दिवस झाले आणि पुन्हा या तिघही जणी एकत्र आले. विचार चालला, म्हटलं आमचे हे कामा करता गेलेत, अजून आले नाही, काय करावं. आता म्हटलं याच्यातून मार्ग कोण दाखवणार, दुसरं कोण. जय जय रमारमण श्रीरंग, रमारमण श्रीरंग, जय जय रमारमण श्रीरंग, श्रीरंग श्रीरंग श्रीरंग, श्रीरंग श्रीरंग श्रीरंग, रमारमण श्रीरंग. पदारविंदी सदा रमावा, पदारविंदी सदा रमावा, माझा मानसभृंग. जय जय रमारमण श्रीरंग, रमारमण श्रीरंग, जय जय रमारमण श्री रमारमण श्री रमारमण श्रीरंग. पुन्हा नारद मुनींची एंट्री झाली, प्रवेश झाला. नारद मुनी नमस्कार केलाय. नारदा आशीर्वाद आहे. पण म्हटलं का रे, आमच्या तिघांचेही मिस्टर कामा करता गेले, बरेच दिवस झाले, अजून आले नाही, कुठे गेले, अडकले कुठे. नारद मुनी हसले. खरं सांगू, म्हटलं खरं तर का खोटं, त्याच्याच करता विचारतोय, काय झालं. नाही म्हटलं सांगितल्यानंतर तुमचा विश्वास बसेल. म्हटलं म्हणजे अहो मी तुम्हाला, तुम्ही विचारलं, वास्तविक मला सांगण्याची गरज नव्हती, पण तुम्ही तुमच्या तिघीमध्ये नंबर काढायला सांगितलं, ते मला कठीण वाटत होतं, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की पातिव्रत्यामध्ये तुमच्यापेक्षा एक पाऊल पुढे असलेली अनसूया. मी फक्त वर्णन केलं ना, सांगितलं, काय चुकलं माझं. पण म्हटलं नारदा त्याचा याच्याशी काय संबंध. संबंध आहे, संबंध आहे, म्हणूनच सांग. मी एवढं सांगितलं, निघून गेल्यानंतर पुढचं जे काही प्रकरण केलं ना, काही गरज होती. म्हटलं काय केलं, काय केलं. अहो म्हटलं तुम्ही तुमच्या प्रत्येकानं आपापल्या नवऱ्याला कामगिरी दिली, त्या अनसूयेचं सत्वहरण करा म्हणून, आणि स्त्री हट्टापुढं यांचं काही चालेना म्हणून हेही गेले म्हणाले निघून. मग नाही म्हटलं आता ते येणारच नाहीयेत, काळजी करू नका. म्हटलं म्हणजे अहो म्हटलं म्हणजे काय, तुमचे तिघांचे मिस्टरनं पाळण्यात खेळत आहेत अनसूयेच्या आश्रमात. नारदा काय, म्हटलं खरं बघून आलो म्हणून तिथूनच येतोय आता. म्हटलं मग नारदा आता ते परत मिळवायचे कसे. म्हटलं आता तिच्याकडे जा, मी काय सांगणार. त्या अनसूयेचं सत्व हरण करण्याकरता पाठवलं होतं ना, तिच्याकडे जा, तिच्याकडे मागा, आणि तिनं जर दिलं घेऊन या खुशा. मी फक्त तुम्हाला मार्ग दाखव, याच्या पलीकडे मी काही करू शकत नाही. सांगितलं. नारद मुनी गे. आता या तिघही जण विचार करतात काय करायचं. आता नवरा हवा तर गेलंच पाहिजे ना. या तिघांनीही विचार केलाय. आल्याय अत्रि अनसूयेच्या आश्रमाच्या ठिकाणी आले. अत्रि ऋषींनी स्वागत केले, आणि स्वागत केल्यानंतर या तिघांनी अनसूयेला सांगितलं, अनसूये म्हटलं आमचे हे तुमच्याकडे आले. या तिघींनाही येताना या तिघांनी पाळण्यातून बघितलंय बरं का.
पाळण्यातून बघतायत आणि आता माना लपवायला सुरुवात केली. कुठला नवरा आपल्या बायकोच्या समोर असा जाईल? पाळण्यामध्ये आहे. लाज वाटू लागली, माना लपवतायत. अहो म्हटलं या आल्यात, आता म्हटलं फजितीचा काळ आहे, काय करायचं? तोंड लपवायला सुरुवात केली. अनसूयेला या तिघही जणी विचारतायत, म्हटलं का ग, आमचे हे तुमच्याकडे आलं होतं ना, कुठे आहे? अनसूयेने सांगितलं, सगळे खुशाल आहेत, काळजी करू नका. अकर म्हटलं कुठे आहेत? इथंच आहे. इथं म्हणजे कुठे आहे? तुमच्या जवळच आहेत. तुमच्या जवळ म्हणजे पाळण्यात आहेत. म्हटलं पाळण्यात आहे? हो. म्हटलं कोणाचे कोण? आता कोणाचे कोण ते तुमच्या तुम्ही ओळखा, मी काय सांगणार हो? तुमचा नवरा कुठला ओळखा आणि घेऊन चला, माझं काही म्हणणं नाही. अनसूयेने सांगितलं, या तिघही जणी पाळण्याकडे आल्या आहेत. पण पाळण्यात आत वाकून बघते, ते आतले जे जिन्नस तीन होते ते तोंड कशाला दाखवता येतो? त्यांनी मानाच खाली घालायला सुरुवात. तिघांनी आटोकाट प्रयत्न केला, पण त्या लहान बालकांना काय ओळखणार? नाईलाज झालाय. या तिघींनीही दातीत तृण धरलाय. लक्षात आली आपली झालेली चूक. अनसूयेला नमस्कार केलाय. अनसूये, आमच्याकडून चूक झाली. तुझं सत्व हरण करण्याकरता म्हणून आम्हीच यांना पाठवलं होतं. आमच्याकडून चूक झाले. त्या अपराधाबद्दल आम्हाला क्षमा कर आणि आमचे मिस्टर आम्हाला पुन्हा दे. असा शब्द वापरल्यानंतर लवकर कळतो म्हणून मिस्टर शब्द वापरला बरं का. नवरा म्हटल्यानंतर पटकन नाही लक्षात येत. कारण एवढं आमचं मराठी एवढं स्ट्रॉंग झालं की त्या मराठीशिवाय आम्हाला बाकीचे शब्दच चालत नाही म्हणून मिस्टर. मराठीतला शब्द आहे ना, शुद्ध मराठी आम्हाला कळतच नाही बोलल्यानंतर. कारण मराठी फक्त आम्ही अभिजात भाषा म्हणून फक्त अभिमान बाळगतो. त्याला दर्जा मिळाला पाहिजे म्हणून आंदोलनं केली. पण मराठी शुद्ध मला बोलता येतं का? किंबहुना मराठी कळतं का आम्हाला? ज्या मराठीबद्दल आमच्या ज्ञानेश्वर माऊलीने वर्णन केलंय, अमृता तेही पैजा जिंके, अशी असलेली आमची मराठीच आम्हाला नको झाली. लक्षात असो. सांगण्याचं कारण, तिघांनीही क्षमा मागितली आणि अनसूयेलाही दया आली. अनसूयेनं पुन्हा कमंडलूतलं पाणी घेतलं, या तिघावर शिंपडलं. हे तिघही जण पुन्हा ब्रह्मा विष्णू महेश स्वरूपामध्ये समोर उभे राहिले. आशीर्वाद दिलाय. पतिव्रत्याला अभिवादन केलंय. अनसूये, तुझ्या पातिव्रत्या पुढे आम्ही नतमस्तक आहोत. बोल, काय पाहिजे मागून. अनसूयेनं हात जोडले. देवा, कुठल्याही कारणानं का असेना, तुम्ही इथं आलात, माझ्या या आश्रमामध्ये बालरूपानं या पाळण्यामध्ये तुम्ही खेळलात. माझं एवढंच मागणं आहे की माझा हा पाळणा रिकामा राहू नये. तुम्ही इथं पाळण्यामध्ये खेळलात, पण आता मी असं मागणं मागते की तुम्ही तिघांनीही माझ्या पोटी जन्म घ्यावा. तिघांनीही आनंद झालाय. तथास्तु म्हटलं. निघून गेले. अत्री अनसूयेचं जे काही भक्ती होती, चिंतन होतं, भजन होतं, चालूच आहे. आणि भगवान त्रयमूर्तींच्या आशीर्वादानं या अनसूयेला गर्भ राहिला. अत्री ऋषींनी या अनसूयेचे डोहाळे पूर्ण केले. डोहाळे पूर्ण करावेत बरं का. गर्भामध्ये असणाऱ्या जीवाच्या इच्छा मातेकडून तो बोलून दाखवतो आणि त्यामुळं त्या पूर्ण करणं हे त्या बापाचं कर्तव्य आहे होणाऱ्या. म्हणून डोहाळे पुरवायचे असतात, इच्छा विचारायच्या असतात. शक्यतो अशा अवस्थेमध्ये भगवत चिंतनामध्ये दिवस घालवायचा आहे, वेळ घालवायचा आहे. चांगली पुस्तकं वाचायची आहेत, ग्रंथांचं वाचन करायचं आहे, भगवंतांचं भजन करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे, जे अनसूयेनं अत्री ऋषीने केलं. माझ्या पोटी मुलगा जन्माला येणारा हा चांगला असावा असं प्रत्येक आई वडिलांना वाटतं, पण त्याच्याकरता जे कष्ट आहेत ते कष्ट घेण्याची कुणाची तयारी नाही. आज आम्ही फक्त गर्भवती आहोत एवढं समजलं की बेड रेस्ट चालू होते, काही करायचं नाही. डॉक्टरने बेड रेस्ट सांगितले ना. जागेवरून उठायचं नाही, चालायचं नाही, वाचायचं नाही, काही नाही, बेड रेस्ट.
मग जन्माला येणारी मुलं तशी बेड रेस्टच घेणारी मिळतात. तसंच होतं. त्यामुळं जे काही चांगला मुलगा जन्माला यावा असं वाटत असेल तर त्याच्याकरता भगवत चिंतन आणि धर्मग्रंथांचा अभ्यास वाचन हे अखंड असावं, जे अनसूयेनं केलं. दिवस पूर्ण झाले. मार्गशीर्ष महिना चालू झाला. सगळीकडे आनंद होतोय बरं का. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रैमूर्ती जन्म घेणार आहेत. सगळ्या देवांनाही आनंद झाला. सगळे देव वाट बघतायत त्या क्षणाची. आपण जसे जमलेले आहात ना तसे देव स्वर्गामध्ये त्यावेळी जमले होते बरं का. कधी भगवान जन्म घेतायत याच्याकरता. आणि मार्गशीर्ष मास तिथी शुद्ध पौर्णिमेस ब्रह्मा विष्णू महेश त्रैमूर्ती स्वरूप प्रगटले. अत्री अनसूयेंच्या आश्रमामध्ये त्रयमूर्तींनी अनसूयेच्या पोटी जन्म घेतला. पण जन्म घेतला त्यावेळी काय झालं? सगळे देव वाट बघत होते. आणि सगळ्या देवांनी काय केलं? अमर कुसुम घन गर्दती, अमर कुसुम घन गर्दती तननन करीती समस्त गंधर्व. सर्वत्र न वाटे, सर्वत्र न वाटे आनंदातेच हे महापर्व. राम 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 हरे हरे राम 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 रघुत्तम राम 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 सीतापते राम. सगळ्या देवांनी एकत्र जमलेले आहे आणि एकच जय जयकार केलाय. पुष्पवृष्टी केली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. सगळ्यांनी जय जयकार केलाय. 2 मिनिटं नामस्मरण करूया. लगेच पुढचा कथाभाग. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री देव दत्त. अनसूया अतृषीनं अन्न झालाय. 12 दिवस पूर्ण झाले. त्याने अनसूयेनं त्या नूतन बालकांना स्नान घालण्याकरता म्हणून मांडीवर घेतलंय. त्यावेळी जे जे उपलब्ध असतील त्या त्या पवित्र नद्यांचं पाणी आणलंय. त्याच्यामध्ये सुगंधित द्रव्य घातले आणि त्या बालकाला अनसूया मांडीवर घेतलंय आणि स्नान घालते. न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी. काय वर्णूया भाग्याची वाणी, काय वर्णू भाग्याची वाणी. न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, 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 निर्मला ते न्हाणी, निर्मला ते न्हाणी. स्नान घातलंय. त्यावेळी उपलब्ध असतील ती वस्त्र त्या बालकांना परिधान केलेली आहे. आणि आता आश्रमाच्या परिसरामध्ये असलेल्या सगळ्या सुवासिनी स्त्रियांना बोलावलंय. सगळ्या सुवासिनी स्त्रिया त्या ठिकाणी आल्यात.
नूतन बालकाला पालखामध्ये घालायचं आहे, झोपवायचं आहे, याच्याकरता अनसूयेनं तयारी केली. पालक सजवलेला आहे आणि त्या पालखामध्ये ही अनसूया त्या बालकांना निजवण्याकरता म्हणून, झोपवण्याकरता म्हणून पालखामध्ये घालते. माहित माहिती आहे. गोविंद घ्या गोपाळ घ्या. होय. हो महाराज विसर राहा पुढे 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 तेवढा विसर राहा. गोविंद घ्या गोपाळ घ्या. हा ते म्हणा म्हणा घ्या खाली घ्या. गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, गोपाळ घ्या कुणी गोपाळ घ्या, गोविंद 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 घ्या कुणी गोपाळ घ्या. म्हणा पहिला म्हणा जरा. अनसूयेनं पालकाची आणि त्या पालकाला झोके द्यायला सुरुवात केली. बाळा जो जो रे परात परा भजकांच्या बाळा जो रे परात परा भजकांच्या माहेरा. बाळा जो सह्याद्रीवरी जो अद्री सुता अनसूया जठरात प्रगटुनी विख्यात. हो दत्ता तारिल दो निज भक्त जय जगदुद्धारा उदारा भजकांच्या माहेरा. जो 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 रे प्रल्हादादेशी विज्ञान येता अर्जुन शरण सिद्धी देऊन उद्धरून स्वपदे देशी स्थान उदारा उदारा भजकांच्या माहेरा. बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे. दुसरा म्हणणार का? जय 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 विश्वात्मन परावर भूमन, जय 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 भगवन चारभूत खाणी पाळणा बांधोनी 33 कोटी सूत्रे घेऊनी. जो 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 रे जय विश्वात्मन परावर भूमन, जय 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 भगवन चाचई टाकोनी श्रुतिगीत ऐकोनी गो घे झोपवून मनी स्वानुभव करोनी. जो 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 रे जय विश्वात्मन परावर भूमन, जय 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 भगवन जो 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 रे जो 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 रे जो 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 रे. आपल्या सर्वांच्या दर्शनाकरता भगवान येत आहेत. तोपर्यंत सगळ्यांनी करुण पंचपदी आणि त्याच्याबरोबर नामस्मरण करायचं आहे. सगळ्यांकडे दर्शनाकरता म्हणून भगवंत स्वतः येत आहेत. हो. गुंडगुरुजी
शिखरी दिवसे गंगेचे स्नान करी भिक्षा कोल्हापुरी स्मरता दर्शन दे वारी भया तो तू आगम गेया उद्धरी गुरुराया अनसूया तनया दत्तात्रेया उद्धरी गुरुराया तो तू आंधेसी सुतदेसी सौभाग्या वाढविसी मरता प्रेतासी जीवविसी सत्वरदाना देसी यास्तव वासुदेव तव पाया धरित्या तारी सदया उद्धरी गुरुराया अनसूया तनया दत्तात्रेया उद्धरी गुरुराया शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवियाता शांत हो तू केवळ माता जनिता सर्वथा तू हित करता तू आप्त स्वजन भ्राता सर्वथा तू चित्राता भय करता तू भय हरता दंड धरता तू परिपाता तुझ वाचुनी न दुजी वार्ता तू आर्ता आश्रय दत्ता शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवियाता शांत हो अपराधास्तव गुरुनाथा जरी दंडा धरिसी यथार्था तरी आम्ही गाऊनी गाथा तव चरणी नमऊ माथा तू तथापि दंडिसी देवा कोणाचा मग करू धावा सोडविता दुसरा तेव्हा गुण दत्ता आम्हा त्राता शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवियाता शांत हो तू नटसा होऊनि कोपी दंडिता हि आम्ही पापी पुनरपि चुकत तथापि आमावरि न च संतापि गच्छत स्खलनं क्वापि असे मानुनि न च हो कोपि निज कृपालेशाओपि आमावरि तू भगवंता शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवियाता शांत हो तव पदरी असता ताता आडमार्गी पाऊल पडता सांभाळूनी मार्गावरता आणितान दुजा त्राता निज विरुद्ध आणुनी चित्ता तू पतित पावन दत्ता वळी आता आम्हावरता करुणा घन तू गुरुनाथा शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवियाता शांत हो सहकुटुंब सहपरिवार दास आम्ही हे घरदार तव पदी अर्पू असार
संसाराहित हा भार परिहरसे करुणा सिंधो तू दीनानाथ सुबंधो आम्हा अघलेशन बाधो वासुदेव प्रार्थित दत्ता शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता क्षमवियाता शांत हो श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करियाता श्री गुरुदत्ता तोरे द्विजासी मारिता मन जे कळवळले ते कळवळू आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करियाता श्री गुरुदत्ता कोट शूळाने द्विजतड पडता कळवळले ते कळवळू आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करियाता श्री गुरुदत्ता द्विजसूत मरता वळले ते मन हो की उदासीन वळे आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करियाता श्री गुरुदत्ता सतीपती मरता काकुळती येता वळले ते मन वळे की आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करियाता श्री गुरुदत्ता श्री गुरुदत्ता त्याची निष्ठुरता कोमल चित्ता वळवी आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करियाता श्री गुरुदत्ता जय करुणाघन निज जन जीवन अनसुयानंदन पाहि जनार्दन जय करुणाघन निज अपराधे उपराठी दृष्टी होऊनि पोटी भयधरु पावन जय करुणाघन निज जन जीवन अनसुयानंदन पाहि जनार्दन जय करुणाघन तू करुणा कर कधी आम्हावर रुससेन किंकर वरद कृपाघन जय करुणाघन निज जन जीवन अनसुयानंदन पाहि जनार्दन जय करुणाघन वारी अपराध तू माय बाप तव मनि कोप लेशन वामन जय करुणाघन निज जन जीवन अनसुयानंदन पाहि जनार्दन जय करुणा पालकापराधा गणे जरी माता तरी कोण त्राता देईल जीवन जय करुणाघन निज जन जीवन अनसुयानंदन पाहि जनार्दन जय करुणाघन
पार्थिवासुदेव पदी ठेवी भाव पदी देव ठाव देव अत्रिनंदन जय करुणाघन निज जन जीवन अनसुयानंदन पाहि जनार्दन जय करुणाघन आठवी चित्ता तू गुरुदत्ता जो भव सागर पतिता त्राता आठवी चित्ता आहे जयाचे कोमल हृदय सत्याची हा भव हरिवरदाता आठवी चित्ता तू गुरुदत्ता जो भव सागर पतिता त्राता आठवी चित्ता पाप पदोपदी होई जरी तरी स्मरता तारी भाविक पाता आठवी चित्ता तू गुरुदत्ता जो भव सागर पतिता त्राता आठवी चित्ता संकट येता जो निज अंतरी चित्तितया शिरी करधरी त्राता आठवी चित्ता तू गुरुदत्ता जो भव सागर पतिता त्राता आठवी चित्ता जो निज जीविचे हित गुज साचे ध्यान योगियाचे तो हा ध्याता आठवी चित्ता तू गुरुदत्ता जो भव सागर पतिता त्राता आठवी चित्ता सज्जन जीवन अनसूयानंदन वासुदेव ध्यान आयती भरता आठवी चित्ता तू गुरुदत्ता जो भव सागर पतिता त्राता आठवी चित्ता दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रींचा सुमठोडा प्रसाद मंदिराच्या पाठीमागे 4 ठिकाणी ठेवलेला आहे. तरी सर्व भक्तांनी मंदिराच्या पाठीमागे 4 खांबांकडे 4 टेबल्सवर ठेवलेला आहे. तरी सर्व भक्तांनी सुमठोडा प्रसाद घेऊन जायचा आहे.
अनसुया मातेनं केवळ भक्तीच्या जोरावर आणि पातिव्रत्याच्या जोरावर त्रैमूर्तीनं आपली बालकं बनवली. इप्सित साध्य केलं. आपणा सर्वांना हे सहज शक्य आहे, पण त्याच्याकरता जे तुकाराम महाराजांनी मूळ पदामध्ये आम्हाला सांगितलं ते आम्हाला करावं लागेल. मूळ पदामध्ये आमचे तुकाराम महाराज आम्हाला सांगतात, भक्त ऐस जाणा दे देही उदास, भक्त ऐस जाणा दे देही. तुका म्हणे सत्या कर्मा व्हावे साय, व्हावे असत्यासी भय नरका जाणे, असत्यासी भय नरका जाणे. भक्त ऐसे जाणे उदास, भक्त ऐसे जाणारे देही उदास, भक्त ऐसे जाणारे देही जे देही जे देही. आवडी हे माझी सर्व गलगे मुक्ती घालावे गुणात्मक जय मूर्ती दत्ता राणा त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नेती नेती शब्द हरे अनुमाना सर्वर मुंजन योगी समाधी ध्याना. जय देव जय सद्गुरु दत्ता आरती वाळीता हरे गोविंदा जय समायाभ्यंतरी तू एक दत्त अभाग्य श्री ही मात राही प्रचलित जगै जायत जन्म मरणाचा पुरला. जय देव जय सद्गुरु दत्ता आरती वाळीता हरे गोविंदा जय देव. ओनिया उभा ठाकला सद्भावे सत्तांगे प्रणिपात केला. धन्य हो ओनी आशीर्वाद विधला जन्म मरणाचा भेदा करीला. जय देव जय सद्गुरु दत्ता आरती वाळीता हरे गोविंदा जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले भगवान. विरूपणाची झाले बोळवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय सद्गुरु दत्ता आरती वाळीता हरे गोविंदा जय. गाजन लोटांगण वंदे चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे वाळीन मणी नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनुष्येर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिर्वा करोमि यद्यत् परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे. हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे. हरे राम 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 हरे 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 कृष्ण. कुंडली गवरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, हे कारणी देह माझा पडावा. गुणवंतानंता रघुनायका मागणेची आता. जय जय मनदाय माझे त्या तुझे विडे विदो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव आवग्राह्य क्लेशहारीन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते वन्नो माता त्वं पिताप्तो दीपस्वम् त्राता योगक्षेमकृतगुरुस्वम् त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते पापं तापं व्याधिमादिं च दैन्यम् भीतिं क्लेशं त्वं हराशुक्वदन्यम् त्रातारन्नो वीक्ष ईशासजूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते श्लोकवञ्जकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनम् प्रबले नियत्यो भक्त्या स श्रीदत्तभ्यो भवे अवधूतचिन्तन दत्त अनंतकोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज श्री दत्तराज स्वामी महाराज की जय। श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमत् सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय। परम पूज्य ब्रह्मयोगी श्री सीताराम महाराज की जय। ग्राम देवता श्री यक्षिणी माता की जय। महारुद्र हनुमान की जय। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। उपस्थित भाविक भक्तांनी सुमठोडा प्रसाद मंदिराच्या पाठीमागे 4 टेबल्स लावलेले आहेत 4 खांबांकडे। सर्व भक्तांनी मंदिराच्या पाठीमागे जाऊन श्रींचा सुमठोडा प्रसाद घ्यायचा आहे। उपस्थित भाविक भक्तांना नम्र विनंती, सुमठोडा प्रसाद मंदिराच्या पाठीमागे 4 खांबांकडे 4 टेबल्सवर ठेवलेला आहे, तरी सर्व भक्तांनी सुमठोडा प्रसाद घ्यायचा आहे। हॅलो। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। उपस्थित भाविक भक्तांनी श्रींचा सुमठोडा प्रसाद मंदिराच्या पाठीमागे 4 टेबल्सवर ठेवलेला आहे, तरी सर्व भक्तांनी पाठीमागे जाऊन श्रींचा प्रसाद घ्यायचा आहे। थोड्याच वेळात श्रींची महाआरती होईल व त्यानंतर श्रींचा पालखी सोहळा।
कुंकुमकेशरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा रुंझुणती नूपुरे चरणी गागरिया जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वटपाहे सदना संकटी भावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव दुर्गे दुर्गटवारी तुझ विण संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणा देवारी हारी पडलो आता संकट निवारी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी त्रिभुवनी भुवनी माता तुझ ऐसे नाही चारी श्रमले परंतु न बोलवे काही काही विवाद करिता पडले प्रवाही ते तू भक्ता लागी भावसी लवलाई जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न हो श्रीदासा देशापासुनी सोडवी थोडी पाशा अंबे तुझ वाचोन गोडगोर निराशा नर हरि तल्लीन झाला पदभंग जलेशा जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी महिषाख्यासुरमर्दिनी दाक्षायणी माये मानग्राम सजनो धारणि हर जाये भक्तानुग्रह कारणि सर्वामर पूज्ये सकलारिष्टे निर्सुनि पालय मा सदये जय देवी श्रेयक्षणि अंबे आरत्यो वाळु तुझ हत दैत्य कदंबे जय देवी दुर्गे दुष्कृशनाशिनी दुर्गा सुरहरणे दुष्ट निवरणे दुस्तर भवनि जलतरणे दुःखद वाग्नि प्रशमनि दुर्गे आचरणे दुर्लभ वर प्रदायिनि वन्दे तव चरणे जय देवी श्रीयक्षणि अंबे आरत्यो वाळु तुझ हत दैत्य कदंबे जय देवी श्री जगज्जननी भवानी देवी जपुबाई रामस्वामिनी भगवती अमजी तू आई तुझ वाचुनि मद रक्षक कोण जगिनाई म्हणुनि दिवाकर विनवी वंदुनि तव पाई जय देवी श्रीयक्षणि अंबे आरत्यो वाळु तुझ हत दैत्य कदंबे जय देवी नवधवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय गंडगाळा त्रिने लावण्य सुंदर मस्तती बाळा हे दुनिया जल निर्मळ वाये जुळजुळा जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुवनाच्या माळा युधी देव दळन चितकंठ नीळा ऐसा शंकर शोभे उमा वेलाळा जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देवी दैत्य सागर मंथन मै गेले श्यामाजी अवचित लवटले सुरपणे प्राशन केले नीळगंडना प्रसिद्ध झाले जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय व्याघ्रांबर पणिवर जर सुंदर मननारी पंचानन मन मोहन मुनिजन सुखकारी शतकोटी सेवीज वाचे उच्चारी रघुपती लकराम दासांतरी जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त आदाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नीति शब्द नये अनुमाना सुरवर मुनिजन योगी समाधि ध्याना जय देव जय श्री गुरुदत्ता आरती
आळितारती भवचिंता जय देव जय देव समवायाभ्यंतरी तू एक दत्त अभाग्याचे कैसे कळेल ही मात पराई परधली ते कैसा येत जन्मा मरणाचा पुरलासे अंत जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओ आळितारती भवचिंता योनिया उभा टाकला सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला प्रसन्न होनी आशीर्वाद दिला जन्मा मरणाचा वेरा दुखविला जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओ आळितारती भवचिंता जय देव दत्ता दत्ता ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन विदुपणाची झाली वळवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओ आळितारती भवचिंता जय युगे 28 विटेवरी उभा वामांगी रखुमाई दिस दिव्य शोभा कुंडलिकाचे भेटी परब्रह्म आलेगा चरणी वाई भीमा उद्धरी जगा जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा जय तुळशी माळा गळा कर ठेवली काठी कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटी देव सुरवर नितेती भेटी हनुमंता पुढे उभे राहती जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे जीवलगा जय धन्य वेणुनाथ अनुक्षेत्र बाळा सुवर्णाची कमळे मनमाळा गळा राई रखुमाबाई राणीया सकळा ओवाळीचे राजा विधवा सावळा जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे जीवलगा जय देव ओवाळू आरत्या कुरवंट्या येती चंद्रभागे माझे सोडून या देती विद्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा वर्णावा किती जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे जीवलगा आषाढी कार्तिकी भक्त जन येती चंद्रभागे मध्ये स्नान जे करीती दर्शन वेळा मात्रे तय होय मुक्ती विश्वासी नामदेव भावे ओवाळीती जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे जीवलगा जय देव सत्राणे उड्डाणे ओंकार वदने परिडमळ भूमंडळ सिंधू जळ गगने कडाडिले ब्रह्मांड धाके त्रिभुवनी सुरवर नरनी शाकर द्याल्या पळणी जय देव जय श्री हनुमंता तुमचे प्रसादे नभिये कृतांता जय देव झुमझुमले पाताळे उठला प्रतिशब्द तरतरला धरणी धर्मानीला खेद तडाडिले पर्वत उद्गण उच्छेद रामी रामदासा शक्तीचा बोध जय देव जय श्री हनुमंता तुमचे प्रसादे नभिये कृतांता जय देव सोहम हंसा पक्षाभ्या संजरसे आकाशे पासते खलु लोके सत्ते क्रीडा तव मानसे जय श्रीमन् गुरुवर स्वामी परमात्मना वासुदेवानंद सरस्वती आरती दादा जय श्रीमन् गुरुवर स्वामी परमात्मना
सुत श्री गुरुमांचहर जय जय श्रीमद गुरुवर स्वामी परमात्मनंसा वासुदेवानंद सरस्वती वासुदेवानंद सरस्वती आरती दादा जय जय श्रीमद गुरुवर स्वामी परमात्मनंसा अक्षय के वादे नैते सीता काकाच्या कलायितास्ते दुतं प्रभावात् भवन्ति चादृशा जय जय श्रीमद गुरुवर स्वामी परमात्मनंसा वासुदेवानंद सरस्वती वासुदेवानंद सरस्वती आरती दादा जय जय श्रीमद गुरुवर स्वामी परमात्मनंसा एवं सति खलु बालस्तेऽहं रसिता कामादे मातस्वरया जोतर कृपया प्रेषित चान्द्रादे जय जय श्रीमद गुरुवर स्वामी परमात्मनंसा वासुदेवानंद सरस्वती वासुदेवानंद सरस्वती आरती दादा जय जय श्रीमद गुरुवर स्वामी परमात्मनंसा दासस्ते नरसिंह सरस्वती याचे श्रीचरणम् भक्ति श्रद्धेवासस्ते ऋति सततं मे शरणम् जय जय श्रीमद गुरुवर स्वामी परमात्मनंसा वासुदेवानंद सरस्वती वासुदेवानंद सरस्वती आरती दादा जय जय श्रीमद गुरुवर स्वामी परमात्मनंसा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु भावना दत्ता मदिदा भावना दत्ता भावना दत्ता मदिदा भावना दत्ता भावना दत्ता मदिदा भावना दत्ता भावना दत्ता मदिदा भावना दत्ता
श्रीनाथ दत्त जनार्दन एकनाथ नारायण विधि श्रीनाथ दत्त जनार्दन एकनाथ नारायण विधि श्रीनाथ दत्त जनार्दन एकनाथ नारायण विधि श्रीनाथ दत्त जनार्दन एकनाथ श्रीपाद श्री वल्लभ नर हरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा श्रीपाद श्री वल्लभ नर हरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज श्री दत्तराज स्वामी महाराज की जय श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमत् सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय परम पूज्य ब्रह्मयोगी श्री सीताराम महाराज की जय ग्राम देवता श्री यक्षिणी माता की जय महारुद्र हनुमान की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त
जपाया स्मरता वारिसी माया उद्धरी गुरुराया अनसूया तनया दत्तात्रेया उद्धरी गुरुराया जो माहुरपुरी शयन करी सह्याद्रीचे शिखरी दिवसे गंगेचे स्नान करी भिक्षा कोल्हापुरी स्मरता दर्शन दे भारी भया तो आगम गेया उद्धरी गुरुराया अनसूया तनया दत्तात्रेया उद्धरी गुरुराया तो आंदेची सुतडेची सौभाग्या वाढविसी मरता प्रेतासी जीववीसी सत्वरदाना देसी या सर्वसुदेव तव पाया धरित्या तारी सदया उद्धरी गुरुराया अनसूया तनया दत्तात्रेया उद्धरी गुरुराया होता ब्राह्मणवार्या सपुरा आला तिचा उदरा मौनत्वे करितो विचित्रमगजे नाना विलासे मौंजी बंधन झालिया तरुपरी काशी पुरा झालिला पोहा सद्गुरुराज श्री नरहरी औदुंबरी राहिला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची माझा स्वामीरायाची झाली थोरा दुराभिमान उदरायाची धन्य प्रदक्षिणा माझ्या स्वामीरायाची थोरा दुराभिमान उदरायाची धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव हिंदुकोटितेन नंदनाचे सुनोदत इंदिराचे देवरू कन्नमाल्य ऐषदानि वृन्ददेव वन्दितम् वन्दयामि सरस्वती च पाहि मां वन्दयामि सरस्वती मायापाश अंधकार छाया दूरभास्करम् आयताशि पायिष्या वल्लभेश नायकम् सर्वभक्तवृन्दवर्ण भूयो भूयो नमाम्यहम् वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि मां वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि वन्दयामि चित्तजालिवर्ग षट्कमस्तवारणङ्कुशम् तत्प्रसार शोभितात्मदतधिया वल्लभम् उत्तमावतार भूतगातु भक्तवत्सलम् वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि मां वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि मां वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि मां सोमरापवायुतेज भूमिकर्तुमेश्वरम् कामक्रोधमोहरहित सोमसूर्यलोचनम् कामितार्थदातृभक्तकामधेनुते गुरुम् वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि मां वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि मां
पुण्डरीक आयताश कुण्डले सुतैलसं चण्डलुलित खण्डनाथ दण्डधारे श्री गुरुं मण्डलिकमौलिमार्दण्डभासिताननम् वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम् वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम् वेदशास्त्रोच्चपाद आदि मोटे से गुरु नादबिन्दुकलातीत कल्पपाद सव्यम् सव्यभक्तवृन्दवरदभुयो भयो नमाम्यहम् वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम् वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम् अष्टयोग तत्त्वनिष्ठ तुष्ट ज्ञानवारिदम् कृष्णवेणि तीरवास पञ्चनदे सङ्गमम् कष्टजैन दूरभक्त तुष्ट काम्यदायकम् वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम् वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम् नारसिंह सरस्वतीय नाम अष्टमौक्तिकम् हारकुत्तशारदेन गङ्गाधरक्ष आत्मजम् धारणीकदेव दीक्षा गुरुमूर्ते तोषितम् परमात्मनरसिया पुत्रपौत्रदायकम् नारसिंह सरस्वतीयाष्टकम् जय पडे घोर संसार सिन्धु तारणाख्य साधनम् ध्यान सार्ग दीर्घ आयुर आरोग्यादि संपन्नम् चारुवर्ग काम्यधाम वारंवार हे जपे वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम् वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम् वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि अवधूत चिन्तन श्री गुरुदेव दत्त गंगा स्नान निरंतरा करितसे कालप्रयासादमे चिन्ता करितो दृढा सन्नुते दासे सद्या धोमने हेति धोनेति नमो निमणति आमासिरो आगळा गोवा सद्गुरुराज श्री नरहरि औदुंबरी रायला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज श्री दत्तराज स्वामी महाराज की जय श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमत् सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय परम पूज्य ब्रह्म योगी श्री सीताराम महाराज की जय राम देवता श्री यक्षिणी माता की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गरुडेश्वर धन्य धन्य कीर्ति गौरवे गरुडेश्वर धन्य धन्य कीर्ति गौरवे जेथे श्री वासुदेव मूर्ति गौरवे जेथे श्री वासुदेव मूर्ति गौरवे गरुडेश्वर धन्य धन्य कीर्ति गौरवे भुवैकुण्ठजि स्थान जगत जागरे भुवैकुण्ठजि स्थान जगत जागरे
भुवैकुंठ दिसान जगती जागले भुवैकुंठ दिसान जगती जागले पापात्मे होती शुद्ध महात्म्य प्रकटले पापात्मे होती शुद्ध महात्म्य प्रकटले भाविकासी दर्शन ते भाविकासी दर्शन ते घडतसे भरे स्वर गंगा नर्मदेत तेथ जागले स्वर गंगा नर्मदेत तेथ जागले जेथे श्री वासुदेव मूर्ती राहिले जेथे श्री वासुदेव मूर्ती राहिले गरुडेश्वर धन्य धन्य कीर्ती गाजले गरुडेश्वर धन्य धन्य कीर्ती गाजले जेथे श्री वासुदेव मूर्ती राहिले माधव तव नर्मदेसा आपुलिया पुणी माधव तव नर्मदेसा आपुलिया पुणी वासुदेव दत्त रूप वसत हो मुनी वासुदेव दत्त रूप वसत हो मुनी म्हणुनी हे पुण्यक्षेत्र म्हणुनी हे पुण्यक्षेत्र परम त्रिभुवनी म्हणुनी हे पुण्यक्षेत्र परम त्रिभुवनी स्मरता मद पटुनी साक्ष वृत्ती दोषरी स्मरता मद पटुनी साक्ष वृत्ती दोषरी जेथे श्री वासुदेव मूर्ती राहिले जेथे श्री वासुदेव मूर्ती राहिले जेथे श्री वासुदेव मूर्ती राहिले हो गरुडेश्वर धन्य धन्य कीर्ती गाजले गरुडेश्वर धन्य धन्य कीर्ती गाजले जेथे श्री वासुदेव मूर्ती राहिले जेथे श्री वासुदेव मूर्ती राहिले जेथे श्री वासुदेव मूर्ती राहिले वृद्धा प्रज्ञ सरस्वती अतिवरा सर्वासिमानि फला त्यासी वंदनी बोलती निजभुजा धन्यासने निर्मला जातो दानमगेवनी गुरुजे आज्ञे द्वे वेदला धुवा सद्गुरुनाथी नरी औदंबरी रायला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त पदोपदी झाल्या अपार पुण्याच्या राशी सर्वैती ते गणती महाविकरुणिकाशी धन्यो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची माझ्या स्वामीरायाची झाली पोरा तुरुभिमानोतरायाची धन्यो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची माझ्या स्वामीराया
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. शुभं करोति कल्याणं. सगळ्यांनी म्हणा. आरोग्यं धना संपदा. शुभं करोति कल्याणं. आरोग्यं धना संपदा. शुभं करोति कल्याणं. आरोग्यं धना संपदा. शुभं करोति कल्याणं. आरोग्यं धना संपदा. संध्या समयी संधे समहा मंत्र जपावा सदा. शुभं करोति कल्याणं. आरोग्यं धना संपदा. शुभं करोति कल्याणं. आरोग्यं धना संपदा. नवरूपेरी दिसे दीपावली जरी उजळे अंबरी. नवरूपेरी दिसे दीपावली जरी उजळे अंबरी. देवा पुढती नित्य दिसावी एक ज्योत कापरी. त्या ज्योतीने भवती फुलावी शांतीची प्रतिपदा. शुभं करोति कल्याणं. आरोग्यं धना संपदा. शुभं करोति कल्याणं. हरकुला पुले मंगल मंदिर गाभारा मनीचा. हरकुला पुले मंगल मंदिर गाभारा मनीचा. हर्ष फुलानी सदा भरावा सुगंध प्रीतीचा. त्या भेटीने भवती फुलावी शांतीची प्रतिपदा. शुभं करोति कल्याणं. आरोग्यं धना संपदा. संध्या समयी संधे सभा मंत्र जपावा सदा. शुभं करोति कल्याणं. आरोग्यं धना संपदा. शुभं करोति कल्याणं. आरोग्यं आशायाम्बरदण्डास्तकमणी कमण्डलो मेघला भस्मोद्धूलित केवला सजिगणा रुद्राक्षमालागणा तीर्थालागमनी पुनीतसकणा पृथ्वीवरी कालिला तुवा सद्गुरुराजश्री नरारी औदुम्बरी रायला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सुधंगटाल घोषवीणा भावाते गाते
संकीर्तने नित्यानंदे माझ्या स्वामी रायाची झाले चोरा गुरुराभिमान धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची माझ्या स्वामी रायाची झाले चोरा गुरुराभिमान उतरायाची धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची माझ्या स्वामी रायाची झाले तोरा गुरुराभिमान उतरायाची धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची माझ्या स्वामी रायाची अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तावला प्रसन्न होते धरी तू वरदेशी दत्तावला प्रसन्न होते धरी तू वरदेशी धरणी आनंद मागे तुलसी धरणी आनंद मागे तुलसी निर्धारुणी मानसी दत्तावला प्रसन्न होते धरी तू वरदेशी दत्तावला प्रसन्न होते धरी तू वरदेशी कर्ण तुझे मद नित्य सावे भावे तव गुण गावे कर्ण तुझे मद नित्य सावे भावे तव गुण गावे अनासक्ती नेहमी वागावे अनासक्ती नेहमी वागावे ऐसे मन वरवावे दत्तामदला प्रसन्न होते जर तो वरदेशी दत्तामदला प्रसन्न होते जर तो वरदेशी सर्व इंद्रिये आणि मन हे तुझे हाती आहे सर्व इंद्रिये आणि मन हे तुझे हाती आहे यात वाता तो लग्न आहे यात वाता गोपदी मन रमवावे दत्तामदला प्रसन्न होते जर तो वरदेशी विवेकानी सत्संगते नेत्रद्वय आहे विवेकानी सत्संगते नेत्रद्वय आहे वासुदेवा निर्मल देव वासुदेवा निर्मल देव जेणे संपदी आहे दत्तामदला प्रसन्न होते जर तो वरदेशी हरिणी आनंद मागे तुलसी हरिणी आनंद मागे तुलसी निर्धारुणी मानसी दत्तामदला प्रसन्न होते जर तो वरदेशी दत्तामदला प्रसन्न होते जर तो वरदेशी नेरो द्रव्य करो निया मनगते जातो गदा निर्मणी माया मोहत जो निर्मल मने विरे भो वंदनी सुक्षे प्रगानका प्रतिगुरु काळगो कातला तो सत्यराज श्री नरारी औदुंबरी रायला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरु भजनाचा अगम्य महिमा निगमा अगमासे अनुभवते जाणते दे गर्भोपदिते अभिलाषे धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाचे माझ्या स्वामी रायाचे झाले तोरा गुरुराभिमान उतरायाचे धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाचे माझ्या स्वामी रायाचे झाले तोरा गुरुराभिमान उतरायाचे धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाचे माझ्या स्वामी रायाचे अवधूत चिंतन श्री शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता समवियाता शांत हो तू केवळ माता जनिता सर्वथा तू हित करता तू आप्त स्वजन भ्राता सर्वथा तू भय करता तू भय हरता दंड हरता तू परिपाता तुझ वाचून दिन तुझे वार्ता तू वार्ता आश्रय दत्ता शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमविया
सोडविता दुसरा देवा गुणदत्ता आम्हात्राता शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता चमवियाता शांत हो तू न कसा हो निकोपी दंडिताई आम्ही पापी पुनरपि चुकत तथापि आमावरी न च संतापि गच्छत स्मरणं क्वापि असे मानुनि न च हो कोपि निज कृपा हरेशाओपि आमावरी तू भगवंता शांत हो श्री गुरुदत्ता पदरी असता दाता मार्गी बाहुल पडता सांभाळुनी मार्गावरता आणि दान दुजाता निज विरोध आणुनी चित्ता तू पतित पावन दत्ता वै आता आमावरता करुणा तू गुरुनाथा शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता चमवियाता शांत हो सहकुटुंब सपरिवार अस्वामी घरदार तव पदी अर्पुवसार संसारा हितहावार हरसे करुणा सिंधु तू दीनानाथ सुबंधु आमा अगले सनवाधो वासुदेव प्रापित दत्ता शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता समवियाता शांत हो स्थाने उत्तम शोधने त्रिभुवने नाहीयते माहुनी आला सत्रपातला गुरुपदी एकांतरा एवनी रजके धावनी वंदिता प्रतिदिनी राज्यापदे स्थापिला पुरा सत्पुराज श्री नरहरी औदुंबरी राहिला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त कोटि ब्रह्महत्या हरति करिता दंडवत लोटांगण घालिता मोक्ष लागे पायास धन्यो प्रदक्षिणा सद्गुरुरायाचे माझ्या स्वामीरायाचे झाले परा दुरोवरा विमान उतरायाचे धन्यो प्रदक्षिणा सद्गुरुरायाचे माझ्या स्वामीरायाचे अवधूत चिंतन श्री गुरुदेव नरसिंह सरस्वती दत्तपादुका कमली पादुका कमली दत्तमस्तक होतारुती सुखमय झाली नरसिंह सरस्वती दत्तपादुका कमली पादुका कमली दत्तमस्तक होतारुती सुखमय झाली ज्ञान व्याप्तवी श्रमलो श्रमलो भारी नच आश्रय कोठे दिसतो मजंधारी तव दर्शन होता चिंता सारी सरली नतमस्तक होता रुची सुखमय झाली नरसिंह सरस्वती दत्तपादुका कमली पादुका कमली दत्तमस्तक होतारुती सुखमय झाली परमार्थ साधने अनंत करुणी आलो सत्संगत साखी ज्ञानाभ्यासी रमलो साफल्यतयाचे झाले दर्शन काली नतमस्तक होता
सरस्वती दत्त पादुका कमली पादुका कमली नतमस्तक होता वृत्ती सुखमय झाली तरी प्रसन्न गुरु तरी साधन योग्यची घडते हे कृतार्थ कामग शाश्वत शांती मिळते पुरुषार्थ लाभ हो विघ्ने आता नुरली नतमस्तक होता हृदय सुखमय झाली नरसिंह सरस्वती दत्तपादुका कमली पादुका कमली नतमस्तक होता हृदय सुखमय झाली वेदांत ज्ञान धरी शाब्दिक सारे झाले गुरु कृपे विनाना अनुभवदायी करले जाणून गुरु तव चरणी भक्ती जडली नतमस्तक होता हृदय सुखमय झाली नरसिंह सरस्वती दत्तपादुका कमली पादुका कमली नतमस्तक होता वृत्ती सुखमय झाली अति बालपणी दे ज्ञानमनी प्रीतीचे नरसिंह सरस्वती यतिवर गुरुरायाचे त्या स्मरणे सात्विक वृत्ती बहुगई वरली नतमस्तक होता हृदय सुखमय झाली नरसिंह सरस्वती दत्तपादुका कमली पादुका कमली नतमस्तक होता हृदय सुखमय झाली हे दयानिधे गुरु चरणी आश्रय द्याओ भवसागरी तारा फेरा पुनरपिनाओ यती नारायण श्री गुरुचरणाते कवळी नतमस्तक होता हृदय सुखमय झाली नरसिंह सरस्वती दत्तपादुका कमली पादुका कमली नतमस्तक होता हृदय सुखमय झाली नतमस्तक होता हृदय सुखमय झाली नतमस्तक होता हृदय सुखमय झाली होते ब्राह्मणे सातवा सत्यसे कन्या कुमारी दिला वांदे महिषेशी धुळले फुलविले काठे गिळा काढिला अंत्यजामके वेदही पडविला श्री विक्रमा भेटला तुहा सद्गुरुराज श्री नरहरी औदुंबरी राहिला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज श्री दत्तराज स्वामी महाराज की जय श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमत् सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय परम पूज्य ब्रह्मयोगी श्री सीताराम महाराज की जय रामदेव श्री माता की जय महारुद्र हनुमान की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नामाचा करुणी गजर दत्त नामाचा करुणी गजर होईन मी एक चित्त दत्त नामाचा करुणी गजर होईन मी एक चित्त हरुनी घ्या हो माझे चित्त हे श्री करुणी गजर दत्त नामाचा करुणी गजर होईन मी एक चित्त दत्त नामाचा करुणी गजर होईन मी एक चित्त हरुनी घ्या हो माझे चित्त हे श्री दत्त हो
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 असंगाशी साथ सुटेना असंगाशी साथ सुटेना विचलित माझे चित्त सत्संगाची वाट धरेना हतबल माझे चित्त असंगाशी साथ सुटेना विचलित माझे चित्त सत्संगाची वाट धरेना हतबल माझे चित्त या सकळेना मिळून वळेना या सकळेना मिळून वळेना भ्रमित माझे चित्त हरून घ्या हो माझे चित्त हे श्री दत्त हो हे श्री दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 अज्ञानाच्या अंधारात असे हरवले माझे चित्त अज्ञानाच्या अंधारात असे हरवले माझे चित्त ज्ञानाचा प्रकाश दिसेना चक्षुहीन माझे चित्त ज्ञानाचा प्रकाश दिसेना चक्षुहीन माझे चित्त अज्ञानाच्या अंधारात असे हरवले माझे चित्त अज्ञानाच्या अंधारात असे हरवले माझे चित्त ज्ञानाचा प्रकाश दिसेना चक्षुहीन माझे चित्त ज्ञानाचा प्रकाश दिसेना चक्षुहीन माझे चित्त अंधार पिटेना वाट मिळेना अंधार पिटेना वाट मिळेना भ्रमित माझे चित्त हरून घ्या हो माझे चित्त हे श्री दत्त हो हे श्री दत्त हे श्री दत्त हो हे श्री दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 अवगुण धरोनी अहं करोमि अशुद्ध माझे चित्त अवगुण धरोमि अहं करोमि अशुद्ध माझे चित्त विचलितात बल भ्रमितासे हे शांत माझे चित्त अवगुण धरोमि अहं करोमि अशुद्ध माझे चित्त विचलितात बल भ्रमितासे हे शांत माझे चित्त दत्त नामाचा गजर करिला दत्त नामाचा गजर करिला शुद्ध माझे चित्त दत्त नामाचा गजर करिला दत्त नामाचा गजर करिला शुद्ध माझे चित्त हरून घ्या
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा नमो देवताराय दिवरा मानवा त्यासी जे नरलोकमूढमनति होई यमा बांधवा म्हणे कुंभजोषुदो गुरुपती कृष्णातटी राहिला गोवा सद्गुरुराज श्री नरहरी औदुंबरी राहिला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त प्रदक्षिणा करुणी देह भावी वाहिला गंगाधर विठ्ठल पुढे उभा राहिला धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची माझ्या स्वामी रायाची झाली अभिमान उतरायाची धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची माझ्या स्वामी रायाची अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा निघालो घेऊन भक्तांची पालखी निघालो घेऊन स्वामींची पालखी आम्ही भाग्यवान मानगावी येऊन आम्ही भाग्यवान मानगावी येऊन सुखी बहुत दत्तभूमीत सुखी बहुत दत्तभूमीत निघालो घेऊन स्वामींची पालखी निघालो घेऊन दत्तांची पालखी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा निर्मलीच्या तीरी यक्षिणीच्या भूमी निर्मलेच्या तीरी यक्षिणीच्या भूमी वासुदेव जन्मले या दत्तभूमी वासुदेव जन्मले या दत्तभूमी घेऊनी अवतार या मानगावी घेऊनी अवतार या मानगावी निघालो घेऊन दत्तांची पालखी निघालो घेऊन स्वामींची पालखी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रेष्ठ अन्नदान भक्तीचा देवा श्रेष्ठ अन्नदान भक्तीचा देवा भक्ती मार्ग देवा भक्ती मार्ग देवा भक्ती मार्ग देवा माता पिता सेवा सत्संगाचा मार्ग सत्कृत्याचा मेवा सत्संगाचा मार्ग सत्कृत्याचा मेवा अवतरला व्रतस्थ योगी धर्म हा रक्षणा अवतरला व्रतस्थ योगी धर्म हा रक्षणा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा भाग्या फुले जन्ममान गावी भाग्या फुले जन्ममान गावी भाग्या फुले जन्ममान गावी करीतो दत्तांची सेवा मनापासूनी करीतो दत्तांची सेवा मनापासूनी
निघालो घेऊन स्वामींची पालखी, निघालो घेऊन दत्तांची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सांगते झाले स्वामी पवित्र ही भूमी, सांगते झाले स्वामी पवित्र ही भूमी. दत्तात्रेयांचा वास सदैव राहुनी, दत्तात्रेयांचा वास सदैव राहुनी. मनापासून सेवा दत्तांची करुणी, मनापासून सेवा दत्तांची करुणी. निस्वार्थ भावाने माथा घेऊनी, निस्वार्थ भावाने माथा घेऊनी. दत्तांचा आशीर्वाद सोबत घेऊनी, दत्तांचा आशीर्वाद सोबत घेऊनी. निघालो घेऊन दत्तांची पालखी, निघालो घेऊन स्वामींची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे गुरुष्टका प्रतिदिनी श्रीकाळजे प्राटते, पापे नासरे पुण्यपात कीर्ती वाढते. विद्या बोधन संतते दृढमते, सत्वे गुणे राहते. एवं नित्य करी जय गुरुस्तुती, अंती गती पावते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद श्री वल्लभ नरहरि. तारि तारि बदला दयाळा, तारि तारि बदला. कमलो मीया प्रपंचला मी आलो शरण तुला. श्रीपाद श्री वल्लभ नरहरि. तारि तारि बदला दयाळा, तारि तारि बदला. कमलो मीया प्रपंचला मी आलो शरण तुला. श्रीपाद श्री वल्लभ नरहरि. तारि तारि बदला दयाळा, तारि तारि बदला. कमलो मीया आलो शरण तुला. श्रीपाद श्री वल्लभ नरहरि. तारि तारि बदला दयाळा, तारि तारि बदला. कमलो मीया प्रपंचला मी आलो शरण तुला. जय योगीश्वर दत्त दयाळ, तूच एक जगमा प्रतिपाळ. भद्र नसूया हरी निमित्त, प्रगटो जग कारण निश्चित. ब्रह्मा हरिहरनो अवतार, शरणागत नो तारण हार. अंतरयामी सचित सुख, बाहर सद्गुरु द्विभुज सुमुख. डोळे अन्नपूर्णा करमाय, शांती कमंडलु कर सोहाय. काय चतुर्भुज षड्भुज सार, अनंत बाहू तो निराळ. आव्योधरणे बाळ अजाण, ऊठ दिगंबर चाल्या प्राण. सोडी अर्जुन केरो सार, विजयो पूर्वे तू साक्षात. रिधी रिधी सिद्धी अपार, अंते मुक्ती महापद सार. कीदो आजे केम विलंब, तुझा विण मुजने नालंब. विष्णु शर्म द्विजतायो एम, जम्य श्राद्ध महादेवी प्रेम. जम्बदैत्य तीर्थास्या देव, सिद्धि मेरते जागत केव. विस्तारी मायादिति सो, इंद्र करे हटाव्यो दूर. देवी लीला कै कै सर्व, विधि वर्णवे तो ते सर्व. तो
अनुगामी कलितार कृपा कार्यो दोघीचे गगमार एक पीडती कार्यो विप्र ब्राह्मण श्रेष्ठ उगार्यो क्षिप्र करी के मना मारी वार लोवाणी गमये कजवार शुष्क काटणे अन्यपत्र तयो केम उदासीनत्र जर जर वन्द्या तेरा स्वप्न पर्यास फळते सुखना कृष्ण करी दूर ब्राह्मण नो कोड किदा पूरण येना कोड वंद्या वै सदुदवीने हर्युदारिद्र्य त्याग तके झालर काही जयो ये विदो सुवर्ण घट सप्रे ब्राह्मण स्त्रीनो मृतभवता विदो सजीवन ते निर्धा विद्वाच पीडा किदी दूर विप्रपुत्र उठायो शूर हरि विक्रमद अंतजहार रक्षो भक्ति विक्रमता निमेष मात्रे तंतु कहे पहुँचाड्यो श्री शैले एकी साथे आठ स्वरो हरि देव बहुरूपरो संतोषा निज भक्त सुजा आपे परचारो साक्षात जगन राजने काळी पे दात वातने तने नचे राम कृष्ण रूपे देये कधी लीलावो कैकैते कार्या पत्तर गणिकाव्या पशुपंखी पण तुजने सा अधमो धारण तारो नाम दाता सरेन शाखा आदि व्याधि उपाधि सर्व तळे स्मरण मात्र दिशल मूढ चोट ना लागे दान कामेन स्मरणे निर्वाण चाकण चाकण वैसासो भूत पिशाचो जंगलसो नासे मोठी दैनिको दत्त धून सांभाळता हरी धूप गाये जे दत्त भावनी आसरे हृदये तेना बंदे लोक कहेन तेने जायेचो नासे ते निधान दुःख दारिद्र्य तेना जा पावन गुरुवारे नितने करे पाठ पावन सप्रेम यथावकाशे नित्य नियम तेने कठिन दंडेयम अनेक रूपे एक अभंग भजता नडेन मायारंग सहस्रनामी नामीने दत्त दिगंबर असंख्यते बंधु तुझमे वारंवार वेद श्वास तारा निर्धार आके वर्णवता जासे कोण राखहु बहुतवे अनुभव श्रोते मोदगा तुम्ही हसे ते का
चरितात्मा फळ मिळे सत्पुत्र जोगुणी आला श्री गुरु वासुदेव नमिला मातापदी देवनी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मनने पूर्ण करी आता श्री गुरुदत्ता तुळे दिजासी वारिता मन जय कळवळले की कळवळू आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मनने पूर्ण करी आता श्री गुरुदत्ता भूत चुळाने दिजकड पडता कळवळले ते कळवळू आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मननी पूर्ण करी आता श्री गुरुदत्ता द्विजसूत मरता वळले ते मन होते उदासीना वळे आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मननी पूर्ण करी आता श्री गुरुदत्ता सतीपती मरता गरुडगीता वळे ते मन वळे की आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मननी पूर्ण करी आता श्री गुरुदत्ता श्री गुरुदत्ता जय टुरता कोमल चित्ता वळवी आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मननी पूर्ण करी आता श्री गुरुदत्ता लीला बालवयात धावने जदी हो प्राप्तिकाय कृजे होता तो व्रतबंध बाल पटतो वेदोक्त कर्मांतजे राई भग्न समाधी योग मिळवी अभ्यासने कानने तो आज दुर्वासुदेव नमिला मातापदी देवनी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त परिता आता आते प्रपंच दिसतो मिथ्यात्व दयाळा दिसतो मिथ्यात्व म्हणून भजन तुझे मज देवा भासे सत्यत्व श्रीपाद श्री वल्लभ नरहरि तारि तारि मजला दयाळा तारि तारि मजला रमलो मी या प्रपंचला मी आलो शरण तुला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त कृपा सावी यादा सावर कृपा सावी यादा सावर सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद तव नामाचा जय घोषाने तव नामाचा जय घोषाने लावे आत्मानंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद धन्य झाले श्री टिंबे कुळ माणगाव हे अतिपुण्य स्थळ इथे जन्मुनी पसरलास तू आपला कीर्ती सुगंध सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद
मानव देही जडू परमेश्वर अवतरलासी या भूमीवर भक्तांच्या हृदयात रुजविला आत्मोन्नतीचा कंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद तुझे आचरण दिव्य तपोबल त्यागी जीवन चरित्र उज्ज्वल स्मरणी पडता जगमायेचे तुटो निदासी भवबंध सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद साहित्याचे करुणी सेवा उद्धरण्यास्तव मानव जीवा प्रदान केला निज ग्रंथातून आध्यात्मिक मकरंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद सुबोध त्यातील अमृत वचने जागृत करीते आत्मलोचने पडता पडता ज्ञानी बनले कितीक तरी मतिमंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद करुणेश्वरचा अगाध महिमा मांगल्याची जिथे पौर्णिमा तुझ्या दर्शने पावन होती सानघोर जनवृंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद नामस्मरणी चित्त जडावे जीवा शिवाचे ऐक्य घडावे सहज सुटावा संसारात आसक्तीचा चंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद मी अज्ञानी अनाथ म्हणूनी हीच प्रार्थना करीतो चरणी कृपा ओघतवा माझ्यावर परिणवावा बंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद तव नामाचा जय घोषाने तव नामाचा जय घोषाने लाभे आत्मानंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद सद्गुरु वासुदेवानंद प्रमाण सकळा धाराश्रमे दीक्षा मागुनिरातो समाधाने सुकर्मा कर्मे दुःखे दूरकरे जने फिरनिया सन्मार्गत्या धावने सद्गुरु वासुदेवन मिला मातापदे देवने अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज श्री दत्तराज स्वामी महाराज की जय श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय परम पूज्य ब्रह्म योगी श्री सीताराम महाराज की जय रामदेवदास यक्षिणी माता की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दैवत माझे हृदय माझा नित्य विराजे हृदय माझा नित्य विराजे दत्त दिगंबर दैवत माझे
देवने आराधिता प्रया केला देव प्रसन्न मोती मिळता मंदिर बांधोनिया सेवा केली अनंत श्री गुरुमती त्या मंदिरी रावणी हो सत्वासुदेव मिळा मातापती देवनी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तो किंचिन्मात्र कृपाधरी मधुमरी करिसे उदार मनो दयाळा करिसे उदार मनो सुखेन मीया विषय सुखाचा आहारात निदान श्रीपार श्री वल्लभ नरहरि तारि तारि मजला दयाळा तारि तारि मजला रमलो मिया प्रपंचला मिया लो चरण तुला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तो सुगंधिता श्यामलकांती चक्रत्रिशूलाते डमरुहाती चक्रत्रिशूलाते डमरुहाती शंखकमंडलू धोलिकागी शंखकमंडलू धोलिकागी मूर्तगुणी पाहिले पाहिले मूर्तगुणी पाहिले घ्याओ कृपेची सावले घ्याओ कृपेची सावले घ्याओ कृपेची सावले औदुंबर धरो स्तरी विराजे औदुंबर धरो स्तरी विराजे दत्तगुरु माऊली माऊली दत्तगुरु माऊली घ्याओ कृपेची सावली घ्याओ कृपेची सावली घ्याओ कृपेची सावली श्रवणे तत्वरनिघे जाया सवे घेवनी हेता मृत्युदरे जपाश जगळे ताके तुरे चेतने धन्या सावरिले असीत प्रभुची इच्छा असे मानने तो हा सत्वासुदेव नमिला मातापदी देवने अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तो कृष्णातटी निकटे तो विलसे औदंबर शाही दयाळा औदंबर शाही औदंबर
विनायक लीन तुझे माये श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि तारि तारि मदला दयाळा तारि तारि मदला रमलो मिया प्रपंचदा मी आलो चरण तुला श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि तारि तारि मदला दयाळा तारि तारि मदला रमलो मिया प्रपंचदा मी आलो चरण तुला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्तगुरूंचे नाम स्मराओ दत्तगुरूंचे भजन करा दत्तगुरूंचे नाम स्मराओ दत्तगुरूंचे भजन करा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे नामामृत वयहारक संहारक त्रिभुवन तारक हे नामामृत वयहारक संहारक त्रिभुवन तारक आत्मदुखाचा मोक्ष लुटाया आत्मदुखाचा मोक्ष लुटाया बोल ठेवा तिलरा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्तचरण माहेर सुखाचे दत्तभजन भोजन मोक्षाचे कवचनामता दत्तकृपेचे कळकाळाचे भयनजरा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा उत्पत्ती तिथिलय करता योग ज्ञान बोध गाता त्राता उत्पत्ती तिथिलय करता योग ज्ञान बोध गाता त्राता सत्यचरित मधु गाता गाता सत्यचरित मधु गाता गाता भवसागरा पार करा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्तगुरूंचे नाम स्मराओ दत्तगुरूंचे भजन करा दत्तगुरूंचे नाम स्मराओ दत्तगुरूंचे भजन करा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा गुरुआज्ञाचे प्रमाण मानणे पुढे दीर्घाटनात आलेला हे उज्जैनी ददंड नमुने नारायणा स्वामीला वाग्देवी कृपया अनेक वरिता ग्रंथासने निर्मीजने हो सद्गुरु वासुदेव निमिला माता पडे देवने अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती कृपाकरा श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जय करुणा घन निज जन जीवन अनसनंदन भाई जनार्दन जय करुणा घन निज अपराधे उपरट घोटे होनी कोटी भय गरु पावन जय करुणा घन निज जन जीवन अनसुयानंदन भाई जनार्दन जय करुणा घन तू करुणा कर कदिया मावर रुससिन किंकर वरद कृपाघन
जीवन अनसुयानंदन साई जनार्दन जय करुणाघन कालकातराधा गणेशरी माता करी कोण त्राता देईल जीवन जय करुणाघन निज जन जीवन अनसयानंदन पायी जनार्दन जय करुणाघन आदि वासुदेव पदी देवी भाव पदी देव ठाव देव अत्रिनंदन जय करुणाघन निज जन जीवन अनसयानंदन पायी जनार्दन जय करुणाघन आठवी चित्ता तू गुरु दत्ता तू आठवी चित्ता आये जयते कोमल हृदय सत्याची भव हरिवरदाता आठवी चित्ता तू गुरु दत्ता तू भवसागर पतिता आठवी चित्ता पाप पदोपदी होई दरी तरी स्मरता तारी भाविक माता आठवी चित्ता तू गुरु दत्ता तू भवसागर पतिता आठवी चित्ता संकट एका गोनीच अंतरी चित्तितया श्री करधरी प्राता आठवी चित्ता तू गुरु दत्ता तू भवसागर पतिता आठवी चित्ता योगी चरिते सकुत साचे ज्ञान योगी आले तो आधाता आठवी चित्ता तू गुरु दत्ता तू भवसागर पतिता आठवी चित्ता सज्जन जीवन अनसूयानंदन वसुदेव ध्यान आयती भरता आठवी चित्ता तू गुरु दत्ता तू भवसागर पतिता आठवी चित्ता काशी क्षेत्र यती अगण्य तसे भेटी से ते जना त्यांना आदरणी माचल निघे भेटे नारायण साहो नेम वर्जते निभिरे तीर्थे करे दक्षिणी तो आज दुर्वासुदेव मिला नादापदे देवनी केले काव्य गण्यदत्त भरते तद्धर्मसंस्थापना होरी मोक्षदे अनासिद्धया भावे सदार्मे जना राये तो वरडेश्वरी निज सुखी ब्रह्मानंदने तो आज दुर्वासुदेव मिला नादापदे देवने ऐसे गुरुनागाष्ट गमना सिद्धि दया आटवा चिंता क्लेश समस्त दूर पडती कायेन त्या आटवा श्रद्धा देवने नित्य पाठ करिती आनंद त्या भुवने दुःखे नाशिल वासुदेव नमिता मातापदे देवने अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सांगावे कवड्या ठाया कवणाचे स्मरावे कैसे काय करावे कवण्या परिमिरावे कवण येऊन कुरुंदवाडी स्वामी ते मिळवावे यारी देवावे व्यवहारी बोलावे संसारी घालई अंगीकारी प्रतिपाळी जो निर्धारी केला जो निज निश्चय स्वामी कोठे तो अवधारी या राणी माझी करुणावाणी काया कष्टी प्राणी ऐकून घेतील कानी देशील सौख्य निधाने संकट योनी मृत्यूचा सदा बाजूला कोणा पाणी त्या वेळा सत्पुरुषांचा मेळा पास देही डोळा नाविसी भस्म कपाळा सांडी भय तू बाळा श्रीपाद श्री वल्लभ म्हणती अभय तुझ गोपाळा सांगावे कवड्या टाया जावे कवडा ते स्मरावे कैसे काय करावे कवड्या परिमिरावे कवण येऊन कुरुंदवाडी स्वामी ते मिळवावे आघाणंदोकार देवी
पूज्य मुख शुद्धी करवी त्यानंतर मंचारती ओवाळून मिळवी सुवर्ण पुष्पे रचली पूजा पहावी जय देव विश्वंभर देवा कृष्णादिदेव दुर्परी सदाची सेवा जय देव नवरत्नावळीला ओवाळणे देव तसे लावणी आसकळा नवलाचार्य नवन प्राप्ती तसे कमळा नवकोटी नारायण शेषाने धरिला जय देव विश्वंभर देवा कृष्णादिदेव दुर्परी सदाची सेवा जय देव नवकारण कार्या साय हो निरक्षी पावन गुरुवर्या ब्रह्मानंद क्षेत्री मठबांधुरी वर्या ललिता चढिला हो श्री गोपालक वर्या जय देव विश्वंभर देवा कृष्णातिरी औदुंबरी सदाची सेवा जय देव महाराज की जय श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय परम पूज्य ब्रह्मयोगी श्री सीताराम महाराज की जय राम देवता श्री यक्षिणी माता की जय महारुद्र हनुमान की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव